मी पुन्हा एकदा आवाहन करतो, कसे दोडामार्ग नगरपंचायतमधील आमच्या सर्व नगरसेविका नगरसेवक या कार्यक्रमाविषयी संपादक देवयानी वरसकर मॅडम आपल्याला माहिती देतील. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी एक तेलाची बाटली ती जर घेऊन या. युवराज अण्णापूरकर, तेलाची बाटली असते आहे ते घेऊन या. युवराज अण्णापूरकर. त्यानंतर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कोकण 7 लाईव्हला ज्या ज्या मान्यवरांनी सहकार्य केलं त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी चॅनलच्या वतीनं गौरव केला जाईल. त्यानंतर हे सर्व उपस्थित मान्यवर आपल्याशी हितगुज करतील व अध्यक्षीय भाषण झाल्यानंतर उद्घाटन कार्यक्रमाची सांगता होऊन खेळ पटवण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
यांना अभिवादन करून वंदन करून व समोरच्या दुर्गा मातेचा आशीर्वाद घेऊन आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री नितीन मनेरकर यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे. सुरुवातीला या ठिकाणी दोडमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय अरुण पवार साहेब यांच्या ठिकाणी स्वागत. यानंतर आमचे दोडामार्गमधील सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक सन्माननीय विवेकानंद नाईक साहेब, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, या कार्यक्रमासाठी सहकार्य दिलेले श्री सुरेश मळिक, त्याचबरोबर शैलेश गोवेकर, पिंपळेश्वर महिला बचत गटाच्या पदाधिकारी तथा आमच्या नगरसेविका सौ संध्या प्रसादी, आमच्या नगरपंचायतमधील सभापती महोदया गौरी पारसेकर, शिवशक्ती डान्स अकॅडमीच्या सीमंतिनी नाईक, नगरसेविका संजना माळवणकर, व नगरसेविका सोराली गवस. मित्र हो, नवरात्र म्हटले की महिला आणि महिला म्हटले की नारी शक्ती आलीच. आजच्या या कार्यक्रमामध्ये कोकण सातची पण एक नारी शक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. संपादिका सौ देवयानी वरसकर मॅडम. नितीन मनेरकर यांना विनंती करतो की त्यांनी देवयानी वरसकर यांचं स्वागत करायचं आहे. चला, उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. त्याचबरोबर कोकण सात लाईव्हच्या वतीने या ठिकाणी आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरकर यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. मित्र हो, सार्वजनिक गणेशोत्सव नवरात्रोत्सव मंडळ दोडामार्गच्या वतीनं आम्ही कोकण सात लाईव्ह, दैनिक कोकण सात व तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार अशासाठी व्यक्त करत आहोत की तुमची आजची उपस्थिती ही आम्हाला अतिशय भारावून टाकणारी आहे. तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करूया. मी नगराध्यक्ष चेतन चव्हाण तसेच उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन कार्यक्रमाला सुरुवात करावी. सन्माननीय श्री चेतन चव्हाण आजच्या या नवरात्रोत्सवातील खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं या ठिकाणी विधिवत उद्घाटन करतायत. टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं शानदार उद्घाटन पार पाडूया. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याला पाठबळ हे हवंच असतं, सहकार्य हे हवंच असतं. अशा प्रकारच्या या सहकार्यामुळेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यात दोडामार्ग शहरात होतात.
आजच्या या कार्यक्रमासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं सुरुवातीला संपर्क झाला तो संपादक संदीप देसाई यांचा. मी संदीप देसाई यांचं या ठिकाणी विशेष कौतुक करू इच्छितो की गणेश चतुर्थी झाल्यानंतरच त्यांनी सुरुवातीला सांगून टाकलं की आमच्या चॅनलचा तुम्हाला यावर्षी एक कार्यक्रम मिळेल. म्हटलं दिवस कधी असेल तर दिवस तुम्ही ठरवा. मग दिवसावर चर्चा होत गेली आणि अखेर आजचा हा दिवस ठरला. आमच्या दोडामार्गमधील महिलांची या ठिकाणी करमणूक करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल किंबहुना आम्हाला मिळवून दिल्याबद्दल मी आमच्या दोडामार्गातील या मंडपामध्ये ज्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन करतात त्या सौ संध्या प्रसारी तसेच सीमंतिनी नाईक यांना विनंती करतो की त्यांनी संदीप देसाई यांचं या ठिकाणी स्वागत करावं. एक अतिशय चांगला कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी आपण मिळवून दिला त्याबद्दल आपलं या ठिकाणी स्वागत. मित्र हो, मी आत्ताच म्हटलं की कोणताही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दाते लागतात, सहकार्य लागतं, आशीर्वाद लागतो. तर या कोकण 7 लाईव्हला ज्यांनी आपलं आजच्या या कार्यक्रमासाठी सहकार्य दिलं त्यांचा या ठिकाणी या चॅनलच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन एक छोटासा मान सन्मान होतोय. यामध्ये आमच्या दोडामार्गातील व्यापारी सुदेश मळिक, त्यानंतर व्यापारी शैलेश गोवेकर, शिक्षण सभापती गौरी पारसेकर यांना देवयानी वरसकर मॅडम भेटवस्तू देऊन गौरवतील. त्यानंतर एक मोठा आधार सन्माननीय श्री विवेक नाईक यांना पण या ठिकाणी या कोकण 7 लाईव्हच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान केला जातोय. नगराध्यक्ष चेतन चव्हाण हे नेहमीच हाकेला पावणारा बाप्पा असं जर म्हणतो तसंच आज त्यांची उपस्थिती आम्हाला या ठिकाणी मिळाली. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अरुण पवार साहेब यांना सुद्धा या चॅनलच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू देऊन गौरवण्यात येतंय. स्वागत झालं. आणि आमच्या नवरात्रोत्सव मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरकर यांना सुद्धा या ठिकाणी कोकण 7 लाईव्हच्या वतीनं भेटवस्तू देऊन गौरवण्यात येतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अजित चांदेलकर यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काही कारणास्तव ते या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत. या ठिकाणी स्वागत झालं, उद्घाटन झालं. आता आपण मान्यवरांची 2 मिनिटाची असो 10 मिनिटाची असो किंवा कुठची वेळ मर्यादा नसलेली त्यांची या ठिकाणी जी काही स्तुतीसुमन असतील ती आपण यासाठी ऐकण्यासाठी आतुर झालेले आहोत. पण सुरुवातीला या कार्यक्रमाची नेमकी थीम काय आहे हे सांगण्यासाठी मी देवयानी वरसकर यांना निमंत्रित करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि पिंपळेश्वर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, सर्वप्रथम मी पिंपळेश्वर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचे आभारी आहे की त्यांनी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्याची संधी आमच्या चॅनलला, आमच्या पेपरला दिली. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. खरं तर जेव्हा नवरात्रीमध्ये कुठला कार्यक्रम घ्यायचा या संदर्भामध्ये आमची बैठक झालेली होती त्यावेळेस अनेक कार्यक्रमांची नावं पुढे आली. मात्र त्यानंतर खेळ पैठणीचा घ्यायचा याच्यावरती आमचं शिक्कामोर्तब झालं. आणि त्याच्या पाठी कारणही तसंच होतं की स्त्री शक्तीचा जागर आपण म्हणतो नवरात्रोत्सवामध्ये होत असतो. परंतु आपण जुन्या काळात जेव्हा गेलेलो असतो त्यावेळेस तेव्हाचा जर काळ बघितला तर चूल आणि मूल या व्यतिरिक्त महिलेला कुठलं आयुष्य नसायचं. आणि नंतर मग असेच काही कार्यक्रम असत की तेव्हा हळदी कुंकू असे किंवा गौरीच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाणं येणं असे.
ते तिचे विरंगुळ्याचे क्षण असत. मला असं वाटतं आज काळ बदललेला आहे, चूल मूल आहे आणि त्याच्यामध्ये नोकरीची सुद्धा एक ॲड झालेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक क्षेत्रामध्ये महिला आपलं नाव फार चांगल्या पद्धतीने त्यांची कामगिरी चांगल्या पद्धतीने होते आहे. परंतु त्याचबरोबर त्यांना स्वतःला त्यांच्याकडे वेळ देण्याचा जो लक्ष देण्यासाठीचा जो वेळ आहे तो अत्यंत कमी होत चाललेला आहे आणि त्याचे परिणाम आपण बघत असतो. आणि म्हणूनच महिलांना एक तासभर का होईना एक थोडासा विरंगुळा, थोडंसं बौद्धिक या दृष्टीने हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्याचं आम्ही ठरवलं आणि त्या निमित्ताने हे प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या निमित्ताने आज दोडामार्ग तालुक्यामध्ये आलेलो आहोत. दोडामार्ग तालुका हा नेहमीच हात देणारा आहे. आमचे कोकणसाचे संपादक संदीप देसाई यांच्या समर्थ इथल्या नेतृत्वाने इथल्या सगळ्याच म्हणजे मी आज बघते की ज्या पद्धतीने इथे गर्दी जमलेली आहे आणि सगळे मान्यवर इथे व्यासपीठावरती विराजमान झालेले आहेत हे त्याचं द्योतक आहे. आणि निश्चितच या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये इथल्या महिलांना तेवढंच सुंदर त्यांना एक तासभर का होईना खूप छान असा त्यांचा वेळ जाईल आणि तेच आमच्या या कोकणसात लाईव्हचं आणि पेपरचं एक आम्ही इच्छितो की या निमित्ताने त्या महिलांना त्यांचे स्वतःचे काही कलागुण असतील ते इथे दाखवण्याची त्यांना संधी मिळेल असं आम्ही गृहीत धरतो. आणि मी माझे जास्तीकरण भाषण न लांबवता मी माझे 2 शब्द संपवते आणि दुर्गादेवीला नमन करते, सर्व स्त्री शक्तीला नमन करते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद. धन्यवाद वरस्कर मॅडम. यानंतर आजचा हा कार्यक्रम आम्हाला ज्यांच्या माध्यमातून मिळाला ते या चॅनलचे संपादक तथा आपल्या दोडामार्ग तालुक्यातल्या सुपुत्र. एक किस्सा सांगतो, कृपया जरा लहान मुलांनी शांतता पाळावी. आपल्या दोडामार्ग तालुक्याच्या सीमेवर कोल्हापूर चंदगड तिकडे एक छोटंसं गाव आहे हेवाळे. त्या हेवाळेमधील बाबरवाडी काही वर्षांपूर्वी एक पोरगा आला. त्यावेळी मी दैनिक तरुण भारतमध्ये होतो. म्हणाला मला पण पत्रकारिता करायची आहे. म्हटलं ठीक आहे, तू काय करतोस? म्हणाला मी कॉलेजमध्ये आहे, कॉलेज करतोय वगैरे वगैरे. काय आवड तुला? पेपर वाचन वगैरे वगैरे त्यांनी सगळं सांगितलं. ठीक आहे बघूया. पण त्यावेळी झालं असं, त्याचा माझा संपर्क झाला आणि मी त्यावेळी दैनिक तरुण भारत हे वृत्तपत्र सोडलं व मी दैनिक पुढारीमध्ये गेलो. तोपर्यंत याचे प्रयत्न चालू होते. त्याच दरम्यान त्यानं रत्नागिरी टाइम्समध्ये एंट्री केली व तिकडून त्यानं आपली छोटी छोटी जी काय स्किल म्हणतात ते दाखवायला सुरुवात केली. इकडे मी दैनिक पुढारीमध्ये स्थिर सावर झाल्यानंतर त्या पोराला कॉन्टॅक्ट केला व तो लगेच तयार झाला की तुम्ही जिथे असाल तिथं मी आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी किलारी प्रतिनिधी म्हणून त्याची निवड केली. त्याच्या अंगी असलेले कलागुण हे तेव्हा दिसायला लागले आणि बघता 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 तो आज कुठच्या कुठे गेलाय हे तुम्हाला लगेच कळेल. किलारी खोऱ्यामध्ये बऱ्याच वर्षांपूर्वी तुम्हाला माहीत असेल रानटी हत्तींची भयंकर दहशत होती. अगदी दिवसा ढवळ्या कुठेही अगदी आपल्या घराच्या अंगणात सुद्धा रानटी हत्ती फिरायचे दिसायचे. हा कॅमेरा घेऊन आता आपण मोबाईल असतो, मोबाईलच्या कॅमेऱ्यात आपण प्रक्षेपण करतो, फोटो काढतो किंवा काही व्हिडिओज काढतो. पण तेव्हा हँड कॅमेरा असायचा. हा कॅमेरा घेऊन त्या हत्तींच्या परिसरामध्ये जायचा, बिनधास्त फोटो काढायचा, जीवावर रान ठेवून जीवाचं रान करून त्यानं काम केलं. एकदा असंच मांगेलीहून उतरलेला हत्तींचा कळप हा त्याच्याच गावात दहशत करत होता. निडरपणानं त्यानं ती बातमी कव्हर केली, ती आम्हाला पाठवली. आम्ही इकडून मग ती संपादकीय विभागाला पाठवली. याचे त्यावेळी फोनवर बोलणं व्हायचं. हा मला नेहमी विचारायचा, बातमी संध्याकाळी पाठवली, काय होईल उद्या? बातमीचा काही प्रॉब्लेम होणार नाही ना? लोक घाबरणार नाहीत ना? हत्तींपेक्षा माझ्या बातमीची दहशत होणार नाही ना? म्हटलं तू काही काळजी करू नकोस, उद्या काय ते बघूया. झालं. मला पण तेवढी अपेक्षा नव्हती. पण दैनिक पुढारीमध्ये त्याची बातमी, पुढारी या नावाच्या खाली 7 कॉलमची बातमी, हाफ पेज बातमी दैनिक पुढारीने लावली. हत्तींचा मोठा फोटो होता. तो पोरगा आज संपादक म्हणून या ठिकाणी बसलेला आहे. आम्हा सर्वांना संदीप देसाईचा आमच्या या दोडामार्ग तालुक्यातला सुपुत्र म्हणून खरोखर अभिमान आहे. मी त्यालाच सांगतो की हा कार्यक्रम
तू आम्हाला कसा दिलास, काय झालं, या कार्यक्रमाची नेमकी थीम कशी काय, आणि नेमका तुझा प्रवास कसा चालला आहे, हे तू आवर्जून आमच्यासमोर बोलावंस. संदीप देसाई. धन्यवाद आनंदजी. खरं तर हा विषय आजचा नाही आहे, पण आपल्या एक प्रेमाखातर त्यांनी सुरुवात बघितली होती म्हणून त्यांनी या ठिकाणी मांडलं. पण सगळ्यात महत्त्वाचं, आज ज्या ब्रँडच्या नावाखाली आपण हा कार्यक्रम करतोय ते सगळ्यात महत्त्वाचं 2013 आम्ही लावलेलं रोपटं कोकणसात लाईव्ह चॅनल आणि दैनिक कोकणसात. आज कोकणसात लाईव्हसोबत दैनिक कोकणसात हे एक दैनिक आलेलं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं जे मीडिया हाऊस आहे ते आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकणसात लाईव्ह कोकणसात यांच्याकडेच आहे. कारण या ठिकाणी पेपर आहे, त्यानंतर चॅनल आहे, साप्ताहिक आहे, टी व्ही आहे. कारण टी व्ही, प्रिंट आणि डिजिटल या क्षेत्रामध्ये काम करणारं हे आमचं दैनिक. माझ्या समवेत आमच्या चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानी मॅडम आहेत आणि आज आपण या ठिकाणी त्यांच्याच संकल्पनेतनं हा एक खेळ पैठणीचा कार्यक्रम आपल्यासमोर आणलेला आहे. मी फार काय बोलणार नाही, पण हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे हा आज या ठिकाणी होतोय ते या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही ज्यांना निमंत्रित केलं ते आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष. आम्ही कधीही त्यांना हाक दिली तर ते आमच्या समवेत असतात, आमच्या चॅनलसोबत. माझ्यासोबत नेहमी एक वडीलधारी जशी मंडळी असते तसे नेहमी त्यांचं मार्गदर्शन असतं आणि मी कधीही त्यांना हाक दिली तर माझं कुठचंही व्हर्टिकल असतो त्यांनी मला नेहमीच सपोर्ट केला. आणि आज ते या ठिकाणी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत ते विवेकानंद नाईक, या शहराच्या नगराचे प्रथम नागरिक, आमचे मित्र चेतनजी चव्हाण. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्यावर संपूर्ण या तालुक्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने आणि एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जे काम करतायत ते सन्माननीय आपले पवार साहेब. त्याचबरोबर आमचे मित्र आदरणीय सुदेशजी मळिक साहेब. दुसरे दोडामार्गमध्ये ज्यांनी एक उद्योजक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने अल्पावधीत नावलौकिक मिळालेलं आहे, अगदी आमच्यासारखं शून्यातून खऱ्या अर्थाने विश्व ज्यांनी निर्माण केलं आणि एक विश्वासार्हता शहरात ज्यांनी निर्माण केली आणि एक युवा उद्योजक व्यावसायिक बिल्डर व्यावसायिक म्हणून ज्यांनी नाव कमावलेलं आहे ते आमचे मित्र आदरणीय शैलेशजी गोवेकर. त्याचबरोबर आज नगरपंचायतमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या या नगराच्या सन्माननीय शिक्षण व आरोग्य सभापती गौरी पारसेकर मॅडम. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि आत्ता नगरसेवक म्हणून ज्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात या महिला मंडळाच्या सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी आहेत त्या संध्या प्रसादी मॅडम. दुसरे या मंडळाचे सगळ्यात महत्त्वाचं आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतोय त्यांचं नाव घेतलंच पाहिजे, नितीनजी मणेरीकर, नगरसेवक स्वराली गवस, त्याचबरोबर सुकन्या पनवेलकर आणि या महिला मंडळाच्या सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. आज हा कार्यक्रम आयोजित करताना या सगळ्या मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं, म्हणून हा चांगल्या पद्धतीने महिलांच्या कलागुणांना वाव देणारा या ठिकाणी एक खेळ पैठणीचा कार्यक्रम होतोय. खऱ्या अर्थाने खेळ पैठणी ही स्पर्धा नाही तर खेळ पैठणीचा अर्थात हा खेळ आहे आणि या खेळामध्ये सगळ्या महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनातून कुठेतरी विरंगुळा मिळावा याच उद्देशानं दैनिक कोकणसात, कोकणचं महाचॅनल, कोकणसात लाईव्ह यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतोय. माझी संपूर्ण टीम या ठिकाणी आहे, आमचे मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत सुद्धा आहेत आणि अतिशय आम्ही चांगल्या पद्धतीने एक नियोजन केलं. आमच्या संपादक देवयानी मॅडम यांच्या समवेत एक चर्चा करून जिल्ह्यातील महिलांसाठी हा एक अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. याची सुरुवात देवगडमधून झाली, आज तिसरा कार्यक्रम दोडामार्गमध्ये होतोय. पुढच्या येणाऱ्या 8 दिवसात आम्ही संपूर्ण जिल्हाभर हा कार्यक्रम करणार आहोत. उद्देश एकच होता की जिल्ह्यातील महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि हे नवरात्रोत्सवाच्या बरोबर हा कार्यक्रम सुरू असताना आम्हाला एक मोठी संधी मिळाली की या दोडामार्ग शहरात काहीतरी करावं. कारण इथल्या शहरवासियांनी आम्ही अगदी ग्रामीण भागातून येऊन सुद्धा आम्हाला सुद्धा भरभरून प्रेम दिलेलं आहे. दुर्गा माता, इथलं आराध्य दैवत पिंपळेश्वर देवस्थान, त्याचबरोबर गणेशोत्सव या सगळ्यांच्या छत्रछायेखाली हा आम्ही पूर्ण तालुका सांभाळत असतो. या ठिकाणी आज जिल्ह्याची जबाबदारी एक मिळालेली आहे. आम्ही सगळी टीम मिळून या ठिकाणी एकत्र काम करतोय आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने जो कार्यक्रम आम्ही जिल्ह्यात राबवतो तो माझ्या तालुक्यात व्हावा, माझ्या शहरात व्हावा आणि चांगल्या पद्धतीने व्हावा. यासाठी ज्यावेळी मंडळाकडे संकल्पना मांडली, या महनीय व्यक्तींकडे संकल्पना मांडली. कारण मित्रांनो, कुठचाही कार्यक्रम किंवा मोठा उत्सव जर करायचा असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांचं सहकार्य लागतं, त्याशिवाय होऊ शकत नाही. या सगळ्या मंडळींनी वेळोवेळी सहकार्य केलं, त्यामुळे एक चांगला कार्यक्रम. तुम्ही अतिशय, मी एवढंच सांगेन, आनंद घ्या. इथे ही स्पर्धा नाही आहे, हा खेळ आहे आणि या खेळाचा आनंद घ्या. पैठणी कुणालाही मिळू दे, पण प्रत्येकाला आपलं जे कलागुण आहेत ते या ठिकाणी सादर करायला मिळणार आहेत.
त्याचा सगळ्या महिलांनी या ठिकाणी आनंद घ्यावा एवढंच आवाहन करेन. वेळ भरपूर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. मी अधिक न बोलता इथेच थांबतो. आपण सर्वांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद संदीप. मित्रहो, कोणताही कार्यक्रम हा शांततेत व त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्था पाळून करायचा असतो. गणेशोत्सवामध्ये आम्हाला एक वेगळाच अनुभव आला. आम्ही गणपतीची तयारी करत होतो आणि गणपतीची तयारी करत असतानाच आमच्या हातून दोडामार्ग पोलिसांची परवानगी घेणं आमच्या हातून राहून गेलं. गणपती प्रतिष्ठापनेचा दिवस होत आला तरी आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा त्यांना रिप्लाय गेला नाही. त्यावेळी पवार साहेबांनी एक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला समजावलं. ते समजावणं आम्हाला यंदाच्या नवरात्रोत्सवामध्ये अतिशय चांगलं पडलं आणि म्हणूनच आमचे मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरकर यांनी सुरुवातीला काम हातात घेतलं. ते नवदुर्गेच्या कार्यक्रमासाठी दोडामार्ग पोलिसांची अगोदर परवानगी घेतली व त्यानंतरच मग आम्ही कार्यक्रमाच्या नियोजनाला सुरुवात केली. दोडामार्ग पोलीस ठाण्यामध्ये आज जवळजवळ 11 महिला पोलीस कार्यरत आहेत. आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून ते आमच्या दोडामार्ग शहरात तसेच दोडामार्ग तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी नेहमी प्रयत्न करतात. आपण बघितलं असेल भर उन्हातानात आमच्या या गांधी चौकामध्ये अनेक महिला पोलीस वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करत असतात. त्या महिलांचा मान सन्मान उद्या या ठिकाणी श्री सातेरी पिंपळेश्वर महिला नाट्यगृह दोडामार्गच्या वतीने या ठिकाणी होतोय. आपण सर्वांनी महिलांनी विशेषतः त्या 11 जणींचं त्या 11 महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी विशेष कौतुक करूया, अभिवादन करूया. कायदा सुव्यवस्था म्हटलं की पोलीस त्या अनुषंगाने आमच्या दोडामार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय अरुण पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत. सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडळ दोडामार्ग आणि कोकण 7 यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, जो महिला वर्ग आहे, महिला वर्ग हा कुटुंबाचा कणा असतो. महिलांनी जर मनावर घेतलं आणि त्यांनी त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर त्या कुटुंबाचं पूर्णपणे रूपरेषा बदलून जाते. त्यामुळे त्या महिलांचा सन्मान करणं आणि त्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी कोकण 7 आणि मंडळाचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाचा सगळ्या महिलांनी आस्वाद घ्यावा. तुमचा जास्त वेळ घेत नाही मी आणि या कार्यक्रमास लवकरात लवकर सुरू व्हावं. धन्यवाद पवार साहेब. आपल्या आदेशाचं या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीनं तंतोतंत पालन करू अशी ग्वाही मी अध्यक्ष नितीन मनेरकर तसेच मंडळाच्या वतीनं आपल्याला देतो. नारी शक्ती म्हटलं की अनेक पदांवर काम करणारी महिला ही आलीच. अशातीलच एक आमच्या दोडामार्ग नगरपंचायतमधील सभापती गौरी मनोज पारसेकर ज्यांचे विशेष सहकार्य कोकण 7 लाईव्हला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळालं. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर तसेच उपस्थित दोडामार्गवासीय कोकण 7ची संपूर्ण टीम आणि विशेष करून माझ्या महिला भगिनी, कोकण 7 लाईव्ह आणि कोकण 7 पेपर हा आपल्या कोकणी माणसाचा एकदम हक्काचा पेपर आणि हक्काची चॅनल आहे. कारण ते प्रत्येक बातमी कोकणातील ते आपल्या सर्वांच्या घरी पोचवतात आणि त्यांनी आज आपल्या सर्व महिलांसाठी एक असं व्यासपीठ म्हणजे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच नवरात्र उत्सव दोडामार्ग मंडळ यांचेसुद्धा मी आभार मानते. साडी म्हटलं की कसं प्रत्येक स्त्रीच्या एक जिव्हाळ्याचा विषय असतो आणि त्यात करून जर ती पैठणी असेल आणि होम मिनिस्टर सारख्या खेळातून ती जर आपण जिंकली तर त्याचा काय वेगळीच गोष्ट असते. तुम्हाला वेगळं सांगायची गरजच नाही. आणि जर पैठणी मिळणं ही काय प्रत्येकाला मिळणार असं नाही, एकच ती जिंकणार. पण त्या खेळात आपण जेव्हा प्रत्यक्ष भाग घेतो, आपण तो खेळ खेळतो, त्यातून जो आपल्याला आनंद मिळतो ना, तो आनंद एकदम अवर्णनीय असतो. त्याची तुलनाच होऊ शकत नाही.
त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त महिलांनी उत्स्फूर्तपणे यात सहभागी व्हा. त्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. एकदा जाता जाता एवढंच सांगेन की बाई पण भारी देवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद पार्सेकर मॅडम. फक्त संदीपजींच्या प्रेमापोटी व कोकणसाच्या प्रेमापोटी आज कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. फक्त एवढंच मला सूचना द्यायची आहे की पहिल्या व दुसऱ्या रांगेत जे आपले पुरुष मंडळी बसलेली आहे ना, ते मागे आमच्या दोडामागच्या महिला उभ्या आहेत, त्यांना जरा बसायची संधी द्यावी. कृपया जरा जे मागे महिला मंडळी आपले आहेत त्यांना बसण्याची संधी द्यावी. पहिल्या रांगेच्या सर्व मुलांनी जरा जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी जरा मागे बसावं कृपया, प्लीज जरा. हा खेळ पैठणीचा कार्यक्रम, कारण असे आमच्या शहरामध्ये छोटे मोठे कार्यक्रम
आमच्या नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये होतात त्यामध्ये आमच्या लोकांना जे मनोरंजन होतं त्याबद्दल मी मनापासून त्यांचं कोकण साथचं व संदीपजींचं मी मनापासून अभिनंदन करतो व त्यांचे मी आभार व्यक्त करतो. जास्त काय बोलत नाही कारण हा भाषणाची वेळ नाही आहे. सर्वजण महिला आपल्या खेळ पैठणी जिंकण्यासाठी उत्स्फूर्तपणे बसलेल्या आहेत. त्याबद्दल मी जास्त काय बोलत नाही. सर्व महिलांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आणि जे भाग घेणार आहेत त्यांना सर्वांना बेस्ट ऑफ लक देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नगराध्यक्ष चेतन चव्हाण साहेब. आपल्या सर्वांना ठाऊक असेल की छोटे मोठे कोणतेही कार्यक्रम जर करायचे झालेच तर त्याला कोणीतरी एक पाठीराखा लागतो, कोणाची तरी एक सहकार्याची गरज असते. अशा प्रकारचं सहकार्य आज कोकण साथ लाईव्ह व दैनिक कोकण साथला मिळालं. ते म्हणजे आमच्या दोडामार्गातील सामाजिक कार्यकर्ते तथा प्रख्यात उद्योगपती सन्माननीय विवेकानंद नाईक साहेब. मी नाईक साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित या नगरीचे विकास पुरुष आणि आमचे मित्र चेतनराव चव्हाण साहेब, निरीक्षक श्रीमान अरुण पवार साहेब, या नवदुर्गा उत्सवाचे समिती अध्यक्ष नितीन मणेरीकर, सभापती पारसेकर मॅडम, संपादिका देवयानी मॅडम, संध्या प्रसादी, शैलेश गोवेकर, मळीक, इतर सर्व सन्मानित व्यासपीठ, संदीप देसाई साहेब, उपस्थित सगळे सबला महिला आणि मित्रमंडळी, सर्वांना पहिल्यांदा नवरात्रीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर मी काही जास्त न बोलता एवढंच म्हणेन की संदीप देसाईबद्दल आनंद कामतने थोडक्यात त्यांचा परिचय दिला. 10 वर्षापूर्वीचा संदीप देसाई आणि आजचा संदीप देसाई ही भरारी अशी सहज प्राप्त झालेली नाही. त्याच्यामध्ये मधला जो कालावधी होता संदीपचा तो मी स्वतः बघितलेला होता आणि हा खडतर प्रवास करत आजपर्यंत त्यांनी ही मजल मारलेली आहे. त्याची स्तुती करणं बरोबर नाही, परंतु मी एवढंच म्हणेन की कोकण साथ लाईव्ह हा संपूर्ण जिल्ह्यात मला वाटतं घराघरात रुजलेला आहे आणि अशा कार्यक्रमातनं आता तो तुमच्या हृदयात रुजलेला आहे असं मला वाटतं. कारण त्यांचा एकंदरीत मागचा जर प्रवास बघितला तर ऑप्थॅल्मिक कॅम्प म्हणू किंवा कोविडच्या दरम्यान ज्याने काम केलं त्यांचा सत्कार म्हणू किंवा एकंदरीत सर्व प्रकारची कार्यक्रम म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया जे नॉर्मली करतात त्यांचा व्यवसाय सोडून ते बाकी कुठं जात नाहीत. हा जो कोकण साथ आहे तो हटके आहे. हटके म्हणजे त्यांचा व्यवसाय धरून बाकीचे जे सामाजिक जी कामं आहेत ती बऱ्या प्रमाणे संदीप देसाईच्या माध्यमातून होतो आहे. आणि मी संदीपजी तुम्हाला एकच सांगतो, मी वचन देतो, आज देवयानी मॅडम आहे, मी तुम्हाला एकच सांगतो, संबंध जिल्ह्यात तुम्ही करात पण दोडामार्ग तालुक्यात तुम्ही अशा प्रकारचे जे कार्यक्रम घ्यात त्यात माझा सिंहाचा वाटा असेल एवढं तुम्हाला मी आश्वासन देतो. कारण आमच्या संबंध दोडामार्ग म्हणजे दोडामार्ग मी आता मागची 30 वर्ष बघत आलो, 35 वर्ष. दोडामार्ग म्हणजे डोंगराळ भाग, दोडामार्ग म्हणजे उर्वरित राहिलेला भाग, तो पुसून काढून कुठंतरी दोडामार्ग शहर हे उत्कृष्ट शहर आहे, विकसित शहर आहे, हे नाव कुठंतरी झालं पाहिजे. आणि ते नाव होण्यासाठी तुम्ही सतत कार्यरत आहात, याच्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मी जास्त वेळ न घेता समस्त महिलांना, आता पुढच्या महिन्यात दिवाळी येते आहे. चेतनराव साहेब इथं बसलेले आहेत, मनोज पारसेकरची मिसेस बसलेले आहेत, मनोज पारसेकर, चेतनराव आणि त्यांचे साथी. तुम्हाला पुढच्या महिन्यात
एक फार मोठा कार्यक्रम उपहार घेऊन येत आहेत. मला वाटतं संदीपची साथ असेल किंवा देवयानी मॅडमची साथ असेल तर मला वाटतं अशा प्रकारचे कार्यक्रम, दीपावली शो टाईमचे कार्यक्रम आम्ही उंच भरारी घेऊन कार्यक्रम तुम्हाला ते ठेवू आणि तुम्हाला ते सदोदित याद राहील, अशी तुमचे स्मरणात राहील अशा प्रकारचे कार्यक्रम आणून तुमची मजा आम्ही आनंदाने तुम्हाला साजरा करायला भाग पडू एवढंच सांगतो. तुम्हाला परत एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. सगळ्यांना परमेश्वर चांगलं आरोग्य देऊ, चांगलं शांतता देऊ आणि आनंदी ठेवू एवढंच मागतो. धन्यवाद. धन्यवाद नाईक साहेब. खरोखर गोष्ट आहे की आजच्या काळामध्ये सोशल मीडियाला एवढं महत्त्व प्राप्त झालेलं आहे की बघायलाच नकोच. आज दोडामार्ग तालुक्यामध्ये, दोडामार्ग शहरामध्ये कुठलीही घटना एखादी घडली तर आपण चटकन मोबाईल हातामध्ये घेतो व फेसबुक काढतो किंवा व्हॉट्सअपवर जातो. कारण त्या ठिकाणी कोकण सातची या एखादी बातमी पडलेली असते, मग ती बातमी आपण शेअर करतो, त्यावर कॉमेंट्स टाकतो. सोशल मीडियाचं एवढं महत्त्व दोडामार्ग तालुक्याला खऱ्या अर्थानं या कोकण सातमुळे मिळालेलं आहे. कोकण सात लाईव्हच्या संपादिका सौ देवयानी वरसकर मॅडम व दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई हे दोघेही, त्यांचे मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, IT विभागचे सिद्धेश धुरी, अनिकेत नार्वेकर, कॅमेरामॅन प्रसाद कदम व साहिल बागवे यांच्यासहित यांनी आज आम्हाला दोडामार्ग वासियांना व आमच्या या सार्वजनिक गणेशोत्सव नवरोत्सव मंडळाला हा कार्यक्रम दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे अतिशय ऋणी आहोत. मी यानंतर या चॅनलचे मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत यांना आभार प्रदान करण्यासाठी बोलवत आहे. नमस्कार. खेळ पैठणीचा कोकणचं महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि कोकणचं दैनिक कोकण सात या माध्यमातून आम्ही जो काय खेळ पैठणीचा कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यात घेतो आहोत, त्याचा आजचा हा तिसरा दिवस. पहिला दिवस देवगड, दुसऱ्या दिवशी ओरस आणि आज दोडामार्ग, असं करत करत आम्ही पूर्ण जिल्ह्यातील 8ही तालुके पूर्ण करणार आहोत. आणि आज या कार्यक्रमासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ दोडामार्ग यांनी आम्हाला आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यासाठी जी काय आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिलं, तसंच या दोडामार्गातील सर्व महिला भगिनी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत, त्या सर्वांचं मी आमच्या कोकण सात लाईव्हतर्फे धन्यवाद मानतो. आणि आजच्या उद्घाटनपर कार्यक्रमाची यासाठी आज जे उपस्थित राहिले ते नगराध्यक्ष चेतन चव्हाण, पोलीस निरीक्षक अरुण पवार, उद्योजक विवेकानंद नाईक, शैलेश गोवेकर, सुदेश मळीक, संध्या प्रसादी, सुमंतिनी नाईक, गौरी पारसेकर, नगरसेविका सर व गवस मॅडम, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि आजचा इथं उद्घाटन कार्यक्रम संपला असे जाहीर करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. धन्यवाद.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळतील. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 94 21 00 49 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 94 23 05 51 94. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती, नगरपंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 94 23 30 18 85, 98 50 35 65 25 आणि 93 22 76 16 02. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 96 37 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 96 37 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली.
संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 9421 00 49 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 05 51 94. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 9421 00 49 85. निसर्गाच्या नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगर पंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85, 9850 35 65 25 आणि 9322 76 16 02. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगर पंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85, 9850 35 65 25 आणि 9322 76 16 02. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचं नंबर वन महा चॅनल अर्थातच कोकणचा लाईव्ह सतत दैनिक कोकणसात प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग. प्रसिद्ध उद्योजक विवेकानंद नाईक, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सभापती गौरव पारसेकर आणि युवा उद्योजक सुदेश मळिक आयोजित हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या दोडामार्ग नगरीमध्ये तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सर्व मंडळांसाठी. आणि या जोरदार टाळ्यांसहित मी विनंती करतो ज्यांचे बॅच क्रमांक 1 ते 10 आहेत त्यांनी व्यासपीठावर यावं. जरा पटपट यायचं आहे. 1 ते 10 क्रमांक 1 ते 10 विदेश 1 ते 10 यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. क्रमांक 1 2 3 4 ते 10 या पटकन. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या 10 स्पर्धकांसाठी. 1 ते 10 1 2 3 4 नंबर 1 नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 नंबर 6 नंबर 7 नंबर 8 नंबर 9 10 40 जरा पुढे या मॅडम. पुढे बस पुढे या मॅडम. ओके. स्वय असुनी ब्रह्म अवतार. तुम्ही होता कुठे मॅडम? 6 नंबर या. ओके इथे स्वय असुनी ब्रह्म अवतार कणकवलीत बैसुनी दिगंबर स्वतःची म्हणवी भालचंद्र. अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. आई दुर्गा मातेच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून श्रीदेव पिंपळेश्वराच्या चरणी हे सर्वस्व अर्पण करत या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्रीच्या कलागुणांचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्रीच्या कल्पतेचा जागर. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्रीमध्ये लपलेल्या सुप्त गुणांना वाव देण्याचा जागर. आणि म्हणूनच कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद घेऊन आली आपल्यासाठी खेळ पैठणीचा. या 10 स्पर्धकांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या कमी पडता कामा नये. हे शेवटपर्यंत आहे. माझ्यासाठी वाजवू नका, यांच्यासाठी वाजवा. तर या काय काय करतील ते बघा आणि मग त्यांच्यासाठी वाजवा. सुरुवातीची फेरी जशी खेळ पैठणीचा आहे. आम्ही सुरुवाती 3रा कार्यक्रम आहे या नवरात्र उत्सवातील. तीच फेरी तुमच्यासाठी वापरणार. फक्त तुमच्यासाठी मॅजिक बॉक्स आम्ही कॅन्सल केला. कारण देसाई सर बोलले आणि हे मंडळ बोलले थोडंसं मॅजिक बॉक्स वेगळा करा आणि काहीतरी करा. म्हटलं ठीक आहे मॅजिक बॉक्स कॅन्सल करूया. आणि म्हणून
ओळख राऊंड आणि नाव घ्या नाव अर्थातच उखाणं या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला येऊन घ्यायचं आहे. मी विनंती करतो स्पर्धक क्रमांक 1 या. आपलं नाव सांगायचं, काय करता ते सांगायचं, गृहिणी असाल तर गृहिणी आणि उखाणं घ्यायचं. ओके, स्टार्ट. माझं नाव करुणा कृष्ण गवज आहे. मी हाऊसवाईफ आहे. नाव घेते. सोन्याच्या कपावर चांदीची बाशी, सोन्याच्या कपावर चांदीची बाशी, कृष्णराव समोर फिकी पडली रंभा आणि उर्वशी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 2 या. घाबरू नका, नाव जरा जोरात घ्या खणखणीत. आणि शंकराच्या पिंडीवर बेल मात्र वाहू नका, जास्त वाहू नका, थोड्याने व्हायला तर चालेल. हा, माझे नाव साक्षी सुदेश उगाडेकर. सूर सात रंग सात इंद्रधनुष्यातले रंगही सात, सुदेश रावांसोबत 7 जन्माची साथ. जो तिथेच थांबा, इथेच थांबा. गृहिणी आहात की सर्व्हिसला आहात? ओके, कुठला पदार्थ बनवतात पती देवांना खास करून? खास करून डाळ, वरण भात. रोज वरण भात करून बनवतात. त्यांना जास्त वरण भातच आवडतो. त्यांना वरण भात आवडतो, चिकन नॉनव्हेज वगैरे नाही? त्यांना तब्येतीला चांगलं नाही आहे, त्यांची तब्येत जरा बिघडलेली असते. ओके ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आई भवानीच्या चरणी प्रार्थना करेन तब्येत खणखणीत होते. धन्यवाद, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 3 सिया सचिन उगाडेकर. मी वायसबार आहे. भाजीत भाजी मेथीची, सचिन माझ्या प्रीतीचं. इथे या, इथे या, या इथे. परत जरा एकदा घ्या. नाही, त्यांना ऐकायचं परत जरा. भाजीत भाजी मेथीची, सचिन माझ्या प्रीतीचं. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 4 हे उकडनं पुरुष वर्ग घेतो. ठीक आहे, तुमच्यासाठी चालवून घेतो आम्ही. ठीक आहे. प्रज्वला प्रकाश परब. मी बालवाडीत आहे का मदतनीस. चिरेबंदीच्या विहिरीला लोखंडी लाट, प्रकाशरावांचे नाव घेते सर्वांचे मान राख. वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी या वयामध्ये हा उत्सव. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5 नव्या निलेश पेडणेकर. उखाणं. हिमालय पर्वताच्या पायथ्याची बर्फाच्या राशी, मेस्त्रींचं घर सोडून आले निलेश रावांच्या भाषेत. वा वा, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? हो, अरेंज मॅरेज. अरेंज मॅरेज. नाही, घर सोडून आला असं उकारात घेतलं म्हणून विचारलं. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 6 ज्योती महेश प्रसादे. बाजारपेठ दोडामार. चांदीच्या वाटी साखरेचे खडे, महेश रावांचे नाव घेते हे देवा कोडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 7 या. माझे नाव दीक्षा दत्ताराम उगाडेकर. मी गृहिणी आहे. बोळ्या शंकराला बेलाची आवड, दत्ताराम रावांची पती म्हणून केली मी निवड. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ताई, एकच मिनिट फक्त बेल घालायची राहिली. ठीक आहे. म्हैस आंघोळीला गेली, याला काही गुण वगैरे नाहीत. येत असेल तर म्हैस आंघोळीला गेले परत कशी येईल, माझा नेहमीचा प्रश्न आहे, परंतु मिळतच नाही उत्तर आजपर्यंत. एवढे कार्यक्रम केले पण उत्तर मिळायलाच तयार नाही. म्हैस आंघोळीला गेलेली आहे परत कशी येईल, त्याला गुण वगैरे काय ना, येत असेल तर पटकन सांग. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8 तुम्हाला येतं? म्हैस आंघोळीला गेली आहे, एवढ्यात उठू पण नका, थांबा. हां. दिव्या देवानंद शेट्ये. तुळशीला पाणी घालते पळी पळी, आई आधी होती मी आई बापाची ताणी, आता झाली मी देवानंदची राणी. वा, जोरदार टाळी. का थांबा ताई ताई ताई, तुम्हाला कोणती आवड आहे? गायनाची आवड आहे, नृत्याची आवड आहे? टेलरिंग. टेलरिंग शिवणकाम करतात. ठीक आहे, तुम्ही सांगा महाराष्ट्र राज्याचे 2022चे मुख्यमंत्री कोण? येत असेल तर सांगा, असं काय नाही, त्याला गुण वगैरे नाही. नाही नाही. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 9 मी संजना संतोष मावळणकर. आम्ही गृहिणी आहे. शिवरायांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, संतोषरावांचे नाव घेते प्रेमभाव भक्तीने. जोरदार टाळ्या झाल्या ताईंसाठी. गृहिणी आहात, कुठला पदार्थ बनवता मिस्टरांसाठी? मिस्टर सांगा सांगा, रोजचा बनवता तो सांगा. चपाती भाजी पण चालते, असं काय नाही, भाकरी भाजी पण आम्ही खातो. चपाती भाजी. मी सांगितली म्हणून. नाही. तेच बनवतो. ओके, ठीक आहे. म्हैस आंघोळीला गेलेली आहे, परत कशी येईल काय? भिजून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. या स्पर्धक क्रमांक 10 म्हैस आंघोळीला भिजून ओली होऊन नाही तर काही सुकून येणार. हां. स्वराली स्वप्नील गवस. मंदिरात वाहते फुल आणि पान, स्वप्नील रावांचं नाव घेते सर्वांचं ठेवून मान. वा वा वा. माहेर कुठलं ताई तुमचं? केर. आणि सासरवाड? दोडामार दाटवाडी.
हो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईसाठी. ताई, तुम्ही कुठला पदार्थ बनवता मिस्टरांसाठी? त्यांना चिकन चिली आवडतं. रोज बनवून घालता? रोज म्हणजे आठवड्यातून एकदा तरी? 2 वेळा, बुधवारी किंवा आणि रविवारी. ओके ओके, चिकन चिलीच आवडते. लॉलीपॉप नाही, ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत स्पर्धक क्रमांक 10 साठी. दुसरी फेरी तुमच्यासाठी स्मरणशक्ती फेरी. नीट लक्षात ठेवा, लक्ष माझ्याकडे द्या. दुसरी फेरी स्मरणशक्ती फेरी. ओके, तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. काय? आता मी नंबर घेऊन बोलवणार नाही. गणपती बाप्पा मोरया ग्रुपने वरती या की आहे. ही तुमची स्मरणशक्ती फेरी आहे. एक जरी राहिली खाली तरी स्पर्धक बाद होणार. आणि सरप्राईज सांगतो, कोकण 7 अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल आणि दैनिक कोकण 7 आणि या मंडळाच्या वतीने सरप्राईज खेळ करतो. आता यानंतर मात्र बुकिंग होणार नाही हा तिथे सरप्राईज ऐकल्यावर. एकही स्पर्धक न बाद करता ही फेरी खेळणार. प्रत्येक फेरीमध्ये प्रत्येकाला खेळायला मिळणार. असा होणार हा खेळ पैठणीचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे 1 ते 10 स्पर्धकांसाठी. गणपती बाप्पा कुठेतरी बस एकत्र, कुठेतरी एकत्र बसा जाऊ. हा, गणपती बाप्पा मोरया या ग्रुपने वरती या म्हटल्यावर यायचं. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. छोट्याशा ब्रेक नंतर परत येऊ. पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित हा खेळ पैठणीचा. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 5191 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 9421 00 49 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 05 51 94. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतो. अर्थातच कार्यक्रम आपण बघताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित हा खेळ पैठणीचा दुसऱ्या फेरीसाठी येतोय दुसऱ्या ग्रुप सहित. अर्थात स्पर्धक क्रमांक 11 या. तुमच्यासाठी सुद्धा तीच फेरी आहे. नाव घ्या. नाव अर्थातच नाव घ्यायचं आहे आणि म्हणजे छानसं उकानं घ्यायचं आहे आणि आपलं नाव सांगायचं. ओके. सुरेखा समीर राऊत. गाव माझे 6. उकानं घेतो. कोल्हापूर माझा जिल्हा, चंदगड माझा तालुका, त्यात बोंजुर्डी माझे गाव. गावात माझे घर, गावात माझे घर, घराला होती माडी, त्यावर नेसत होती मी साडी. साडीत होता चाप, बाळू माझा बाप, बापाने दिली साई, मंगल माझी आई, आईने दिले चैन, ऋतुजा माझी बहीण, बहिणीने दिले खाऊ, विनोद माझा भाऊ, भावाने आणले राधाकृष्ण, त्याचे नाव वासू, प्रशिला माझी सासू, सासूने दिला आसरा, प्रभाकर माझा सासरा, सासऱ्याने दिला धीर, जयेश माझा धीर, धीराने दिला आनंद, समिता माझी ननंद, नंदेने दिले मेणबत्ती, समीरा माझे पती, नंदेने दिले मेणबत्ती, समीरा माझे पती, मी त्यांचे सौभाग्य होते. इथेच थांबा. दमला? इथेच थांबा. जोरदार. मला वाटलं आता ट्रेन थांबते की नाही, की तेजस एक्सप्रेस डायरेक्ट थिविम. वा, आमच्या सन्माननीय संपादक आमच्या कोकण 7 लाईव्हच्या वरस्कर मॅडम यांच्याकडून पुष्पगुच्छ आहे तुमच्यासाठी. आमच्या या चॅनलचे संपादक आहेत वरुण क्रमे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कुठे नाव शिकलात? नाही, आमच्या गावी शिकलात, परंतु ते घराच्या माडी की माडीच्या घरात त्या आधी ठरवलं पाहिजे. लक्ष झालं? ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 12 या. माझं नाव जिया जयवंत चांदेलकर, राहते दोडामार्ग. मी गृहिणी आहे.
राम राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर जयवंतरावांची सही. जोरदार. इथेच थांबा लगेच जाऊ नका. थांबा. कुठला पदार्थ बनवता मिस्टरांसाठी? मटन. मटण बनवता. ठीक आहे. खरोखर रामफळ खात होता? सीताफळ खात होती? कृष्ण दही खात होता इथून मी बघितलं. मग तिथून मी जन्माला आलो 82 मध्ये. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 13. मी गौरी मनोज पारसेकर आणि उखाणा. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मनोजरावांच्या उदंड आयुष्याचा आशीर्वाद दे मला. नक्कीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना आहे. इकडे थांबा. अखंड सौभाग्य आपल्याला लाभू दे. कुठला पदार्थ बनवता? तुमचे एवढं खूप धाकाधुकीचं जेवण असणार. सभापती मॅडम तुम्ही होता, होय ना? कुठला पदार्थ तरी मिस्टरांसाठी असा बनवता? त्यांना जास्त नॉनव्हेज आवडतं. ओके. सगळं आता नवरात्रात काय चालू आहे घरामध्ये? खातो, वार पाडतो फक्त. वार पाळता. ठीक आहे, खाल्लं पाहिजे, असं काय नाही. कोकणचा आहार नॉनव्हेजच आहे खऱ्या अर्थाने तसा बघायला गेला तर, बरोबर ना? ठीक आहे. तुम्हाला काय माहिती आहे का हो, मई सांगोळीला गेली ती परत कशी येईल? तेच भिजून ओली होऊन. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या. त्याला काही गुण नाही. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 14. माझे नाव सौ रिया राजन साळकर. मी अंगणवाडी सेविका आहे उकाणे. प्राजक्ताची फुले वेचते वाकून, राजन साळकरचं नाव घेते, कोकण सात लाईव्हचा मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इथेच थांबा. अंगणवाडीमध्ये आहे तुम्ही टीचर, होय ना? ठीक आहे. 2022चे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सांगू शकाल? उद्धवजी ठाकरे. 2022चे सांगू शकाल? समर्पक उत्तर पाहिजे. उद्धवजी ठाकरे. नाही, सांगतो. समर्पक उत्तर पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याला काही गुण नाही. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 15. नमस्कार, माझं नाव संध्या राजेश प्रसादी. मी गृहिणी आहे. नाव घेते ऐका. साईबाबाच्या एक मिनिट हा. साईबाबाच्या समाधीला हिरे मोत्यांची जाळी, राजेश रावांचे नाव घेते, कोकण सात लाईव्हच्या होम मिनिस्टरच्या वेळी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही सांगू शकाल 2022चे मुख्यमंत्री कोण होते महाराष्ट्र राज्याचे? आता सध्या आहेत 2022चे. उद्धवजी ठाकरे. बघा अजून विचार करून. त्याला काही गुण नाही. येत असेल तर सांग. सध्या आहेत ती एकनाथ शिंदे. 2022चे. नाही हो सर. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 16. सांगणार उत्तर मी. उत्तर सांगल्याशिवाय मंच सोडणार नाही. हा. माझं नाव धनश्री तनुज ताटे. मी इथे थांबते. उखाणा घेते. घ्या. मी सांगितलं बेल वाहू नका म्हणून आपण व्हायचा. मी काही सांगेन. जिथे आहे सुख शांती समाधान, तिथे आहे लक्ष्मीचा वास. तनुजरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. गृहिणी म्हणून मुलांची जबाबदारी किंवा घरामध्ये सासूची जबाबदारी, पतीची जबाबदारी कशी निभावता हो? आपली रोजची कामं असतात तशीच रुटीन प्रमाणे जे चालू असतं ते सर्व करून, म्हणजे सकाळी उठल्यापासून नाश्ता चहा पाणी घरातलं सगळं, सो ते सगळं सांभाळून करते. टोटल रुटीन जे असतं नियोजनाप्रमाणे. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 17. माझे नाव प्रज्ञा प्रदीप ताटे. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग, प्रदीपराव आयुष्यात येतात विसरले मी सारे जग. सगळं जग विसरू नका, खूप आहे जग मोठं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 18. या. माझे नाव श्रावणी शुभम ताटे. मी गृहिणी आहे. शिवनेरी किल्ला बांधण्यासाठी कामगार होते कुशल. शुभमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. वा, माझ्यासाठी घेऊ नका, या कार्यक्रमासाठी घ्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ताई तुम्ही काय करता? घरीच गृहिणी आहात. कुठला पदार्थ बनवता आवडीचा? नॉनव्हेज. ओके, तुमचं माहेर कुठे? गोटो सावंतवाडी. सावंतवाडी. आणि तुमचं सासर दोडा मार्ग वरून सावंतवाडीला एसटी चाललेली आहे. कशी जाते हो सावंतवाडीला एसटी? स्लो जाते सावकाश. फास्ट अजिबात जात नाही. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. या पुढील स्पर्धक क्रमांक 19. माझं नाव दीपिका दीपक नाईक. इंग्रजीत पोळीला म्हणतात केक, इंग्रजीत पोळीला म्हणतात केक. दीपक रावांचं नाव घेते बोर्डेकरांची लेख. वा, जोरदार टाळ्या झाल्या. ताई माहेर कुठे तुमचं? दोडा मार्ग. या स्पर्धक क्रमांक 20.
माझं नाव मैथिली मिलिंद बोर्डेकर. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा. मिलिंदरावांचं नाव घेते. सासूबाईंना बोला. बोलू आता, तुम्हीच बोला. मला कसं कळणार सासूबाई? हो ताई, इथे आहेत सासूबाई? नाही आहेत. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटलं मला सगळी सासूबाईला बोला, मग कसं बोलवायचं सासूबाईंना, हा प्रश्न पडतो ना. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरिया. काय? एक लक्षात ठेवा, स्मरणशक्ती फेरी आहे. एक जरी खाली राहिली तरी मी जबाबदार नाही. कुठेतरी एकत्र बसा. तुमच्या ग्रुपचं काय? मंगलमूर्ती. ओके, छोट्याशा विश्रांतीनंतर मी पुन्हा येईन तिसऱ्या ग्रुप सहित. तोपर्यंत कुठेही जाऊ नका. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय खेळ पैठणीचा. या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा तिसऱ्या ग्रुप सहित तेच राऊंड अर्थातच ओळख राऊंड आणि उखाण राऊंड. स्पर्धक क्रमांक 21 या. माझं नाव निधी नितीन मणेरीकर. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. नितीनरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 22 म्युझिक. माझं नाव नव्या नुपूर फुलारी. संसार असतो दोघांचा, दोघांनी मिळून सावरावा. मी करते पसारा, नुपूर नेतो आवरावा. वा वा, आले काय नुपूरजी? आले आहेत, घरी बसून बघताय. वा नुपूरजी, आपलं अगदी मनापासून स्वागत. घरी बसण्यापेक्षा पैठणी मिळाली तर तुम्हाला इथं यावं लागणार आहे. त्याच्यामुळे इथे आला तिथे तर बरं होईल. सांगितलं मेसेज. तुमच्यासाठी एक ट्रॅक आहे, तुम्हाला विदेश ट्रॅक देईल. थोडंसं नृत्य करायचं आहे. ओके, विदेश थोडंसं करायचं आहे. ओके, स्टार्ट. आवाज दे. वा, टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या का कमी पडताय? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत आज दोडा मार्गामध्ये येणं झालं आणि खेळ मात्र नक्कीच रंगणार, कारण हा खेळ आहे पैठणीचा. धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 23 शीतल राजेश फुलारी, गृहिणी आहे. पावसांच्या सरीने पसरतो मातीचा गंध. राजेश रावांबरोबर जुळले जन्मीचे बंध. झालं. ओके, असू दे. जोरदार टाळ्या. घाबरता कशाला एवढं नाव घेऊन? सर्च करून बघितलेलं मोबाईलवरती? हां, नक्की. ओके, 2022चे नाही, ठीक आहे. 2022चे मुख्यमंत्री कोण मॅडम? उद्धव ठाकरे 6 महिने होते आणि 6 महिने एकनाथ शिंदे. वाव, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. बरोबर आहे उत्तर. या स्पर्धक क्रमांक 24 उत्तर समर्पक पाहिजे. माझं नाव अदिती अजय मणेरीकर, राहणार दोडामार्ग. दुर्गामातेच्या हातात कमळाचे फूल. अजयरावांचे नाव घेते मणेरकरांची सून.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 25 25. माझे नाव अंजली दीपक बुगडे, राहणार दोडामार्ग. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, दीपकरावांचे नाव घ्यायला झाला, उखाणा कशाला हवा. वा वा वा, जोरदार टाळ्या. इथे थांबा, इथे थांबा. उखाणं त्यांच्यासाठी नाही, कार्यक्रमाचा प्रोटोकॉल म्हणून घ्यावं लागतं. खूप सुंदर घेतलं उखाणं तुम्ही, काय प्रश्न नाही. ठीक आहे. भारत देशाचे पंतप्रधान आत्ताचे आणि माजी कोण होते हो? माहित नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 26 या. माझे नाव केतकी समीर गवस. चंद्राला पाहून सागराला येते भरती, चंद्राला पाहून सागराला येते भरती, समीररावांची आणि माझी जोडी अखंड राहू दे प्रीती. जोरदार इथेच थांबा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईसाठी. ताई, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. लव कम अरेंज मॅरेज. ठीक आहे, असू दे. लव्ह नंतर कम अरेंज मॅरेज होतं. ओके, ठीक आहे. आईबद्दल काय सांगाल? आई, मा. आईसारखे दुसरे दैवत नाही. आई, तुम्ही आता विचारलं समजा कोणाला की सर्वात जास्त पगार वर्षाचा किंवा महिन्याचा सर्वात जास्त पगार कोणाला द्याल, तर मी म्हणेन माझ्या आईला. का तर आई एवढं काम करते, दिवसभर राबते, मुलांना बघते, मुलांचं जेवणाचं बघते, टिफिन नेला का, टिफिन खाल्ला का, पुन्हा मुलगा किंवा मुलगी त्याचं लग्न झालं, त्यांचं लग्न झालं की लग्नानंतर त्यांना बघते, मुलीला विचारत राहते तिचं सुख दुःख काय आहे का, व्यवस्थित आहे का ती. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वात जास्त पगार जर कोणाला द्यायचा असेल तर तो आईला. म्हणून मी म्हटलं आईसारखे दुसरे दैवत नाही. तरी सुद्धा आई कुठे काय करते? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 27 27. माझे नाव सुषमा रोहिदास शिरोडकर. मी हाऊसवाईफ आहे. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, रोहिदासरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या. आईंसाठी जरा इकडे इकडे इकडे. आईंसाठी जरा जोरदार टाळ्या. तिन्ही वाटेने झाल्या पाहिजे. जरा जोरदार टाळ्या. या वयामध्ये आईंचा जो उत्साह आहे खूप छान. आणि मी सांगून पण तुम्ही बेल घातला त्याबद्दल खरोखरच शंकर प्रसन्न होणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 28 या. सुप्रिया सुनील परब. नाशिकची संत्री, जळगावची केळी, होम काय आपलं हे कोकण 7 लाईव्ह, खेळ पैठणीचा सुनील रावांचे नाव घेते, खेळ पैठणीच्या वेळी. झालं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 29 29. माझे नाव शैला विजय निरगी. मी हाऊसवाईफ आहे. देवगड चंबा, कोकणचे काजू, विजयचे नाव घेऊन कशाला. जरा परत घ्या. ऐकलं नाही वाटतं. ऐकायला आलं नाही ना? जरा परत घ्या जरा. देवगडचा आंबा, कोकणचे काजू, विजयरावांचे नाव घ्यायला कशाला. अजिबात लाजू नका. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 30. मी सौ अक्षता अशोक शिरोडकर. मी सौ अक्षता अशोक शिरोडकर. मी एक गृहिणी आहे. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर. मी अशोकरावांचं नाव घेते, मी त्यांची लवर. वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबे माते की जय. काय? कुठेतरी एकत्र बसा. नीट लक्षात आलं सगळ्यांच्या? काय ग्रुपचं नाव आहे? बसा कुठे एकत्र तरी. ओके. छोट्याशा विषयानंतर तर 4थ्या ग्रुपसाठी येईन. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमामध्ये खेळ पैठणीचा या दोडामार्गमध्ये रंगतोय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 94 21 00 49 85.
निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 055194. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवली. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्यासाठी अर्थातच खेळ पैठणीचा या स्पर्धेतील चौथा आणि शेवटचा ग्रुप कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दैनिक कोकणसाद आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चौथ्या फेरीसाठी येतोय समय स्पर्धक क्रमांक 32. हॅलो, माझं नाव यशिता योगेश परब, राहणार मुंबई. नाव घ्यायचंय शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, योगेशरावांचे नाव घेते सगळ्यांचं मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 30. हॅलो, हॅलो, माझं नाव सौ रवीना रवींद्र सावंत. नाव घेते. कोकण लाईव्हचा कार्यक्रम आला दोडामार्गमध्ये म्हणून दिवस झाला झकास. रवींद्ररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे सगळं श्रेय देसाई साहेबांचं आहे आणि कोकणसाद लाईव्हच्या संपूर्ण टीमचं आहे. स्पर्धक क्रमांक 34 या पुढे. माझं नाव देसाई. माझं नाव हर्षा दिवाकर देसाई. हाताच्या अंगठ्यावर नागाची खूण, दिवाकर रावाचं नाव घेते देसाईंची सून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 35 या 35. गीतांजली भोंडू उगाडेकर. नाव घेते. दारातले तुळशीला पाणी घालते वाकून, फोंडूरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 36. माझे नाव दीप्ती दिनकर खरवत. नाल्यांच्या साडीला जरीची काठ, दिनकर रावासोबत बांधली 7व्या जन्माची गाठ. काय करता तुम्ही? हाऊस वाईफ. कुठला पदार्थ बनवता पतिदेवांसाठी? नॉनव्हेज बनवता. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 37. माझे नाव प्रतिमा प्रभाकर चौगले. रुमाल द्राक्षीच्या वेलीवर रुमाल टाकला वेलून, प्रभाकरचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. इकडचं तिकडचं जोडलं कुठेतरी. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 38. माझं नाव नर्मदा केशवलाल पटेल, राहायला दोडामार्ग. मला काय उखाणं येत नाही. गाणं म्हणाल? कसलं गाणं म्हणू? कुठलं पण तुम्हाला येतं ते. नाचाल, डान्स करा, नृत्य? नाही. बरं, जोरजोरात हसाल का जोरजोरात? हा. मी एक योग शिक्षक आहे आणि पतंजली आरोग्य केंद्र चालवते. पुरे आता सुंदर असतं तर एकदा फक्त असं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 39.
माझे नाव एकता एकनाथ नाईक, गृहिणी आहे. सोन्याच्या ताटात चांदीची चैन, एकनाथरावाचे नाव घेते, मिथुनाची बहीण. वा वा, काय करता तुम्ही? कारण गृहिणी आहे. कुठला पदार्थ बनवतात आवडीचा? आवडीचा मी शिरा. शिरा बनवता, ठीक आहे. तुम्हाला जर एखादी भूमिका सांगितली तर कराल इथे? त्या जसे हसल्या तशा, त्याला काही गुणबिन नाहीत, जमेल करायला? ओके. वेड्याची भूमिका करायची, वेड व्हायचंय, वेड व्हाल? वेड्याची भूमिका करायची म्हणजे वेडा कसा करतो तशी? नाही जमत. नाही जमणार, ठीक आहे. गाणं म्हणू शकाल? हो. कसलं म्हणून तेच आठवत. ठीक आहे. एखाद्या प्राण्याचा आम्ही सांगितलं तर आवाज काढाल? प्राण्याचा आवाज? गाणं म्हणा. साजन साजन ओ मेरे साजन, मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर शेवटची स्पर्धक क्रमांक 40 या. माझे नाव नंदिनी बाळकृष्ण नाईक, मी गृहिणी आहे. हंड्यावर हंडे 7, बाळकृष्णांचं नाव घेते, मी देईन त्यांना आयुष्यभर साथ. इथेच थांबा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्हाला एका प्राण्याचा आवाज काढायचा, आम्ही देऊ त्या प्राण्याचा. काढाल? जमेल का काढायला? सोपा आहे प्राणी बघा. देऊ? हा, जमेल तर काढा. म्हैशीचा आवाज काढायचा आहे, काढाल? ओके, थांबा थांबा, काळजी करून. मांजराचा आवाज काढाल? मेव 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 मेव. माऊ माऊ. नाही जमत तेवढं, माऊ माऊ नाही करत मांजर. ठीक आहे. कावळ्याचं काढाल? काव काव काव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे काय? अंबाबाई ग्रुप. काय? हा, लक्षात ठेवायचं नीट. अंबाबाई ग्रुप. एकत्र कुठेतरी बसा. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा परत येईन. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं नंबरवर महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ अर्थातच दोडामार्ग या ठिकाणी हा खेळ असतोय. खेळ पैठणीचा आमच्या कोकण 7 लाईव्ह चॅनलला आणि दैनिक कोकण 7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही हे गेलो आणि हे आलो, तोपर्यंत आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा खेळ पैठणीचा. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगरपंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85, 98 50 35 65 25 आणि 93 22 76 16 02. मध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 90 67 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा. गोवा रोड, बाजारपेठ दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर
विशाल विनायक मणेरीकर 02363 256545 आणि 9421 0049 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. भेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 0551 94. पुन्हा येतोय छोट्याशा विश्रांतीनंतर तिसऱ्या फेरीसाठी, ज्या फेरीचं नाव आहे अर्थातच स्ट्रॉ मारणे. आपण अनेक वेळा फुलं माळताना बघितले, पण यावेळी ते स्ट्रॉ कसे माळतात, पैठणी जिंकण्यासाठी महिला स्ट्रॉ पण कशा माळू शकतात, हे मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर येईल. जे स्ट्रॉ मारतील ते मोजले जातील आणि त्याप्रमाणे त्यांना गुण दिले जातील. तर हा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 याला सबस्क्राईब करायला विसरू नका. खेळ पैठणीचा मधील अर्थातच ही फेरी स्ट्रॉ मारणे आम्ही घेऊन येतो ही छोट्याशा विश्रांतीनंतर. आपल्याला 1 मिनिटाचा अवधी असेल, 1 मिनिटामध्ये स्ट्रॉ मारायचे आहेत. संपले पुढ्यातले तर हा देणार. तू देणार ना? नाव काय तुझं? हां, सम्राट. वा वा वा, ठीक आहे, हा देणार. ओके, रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. थांबा, ठेवा खाली, ठेवा. तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारतात की नाही तुम्ही लक्ष ठेवायचं. ते म्युझिक. स्ट्रॉ मारल्यानंतर यांचे फोटो काढून ठेवा, खूप छान असतात फोटो काढण्यासारखे. बघितलेलात का फोटो काढताना? कधी स्ट्रॉ मारताना बघितलेलात? नाही ना, पहिल्यांदा बघताय ना? पुढे येऊ नका, तुम्ही बसा बाबा. एका वेळी एकच मारायचा. दुसऱ्या हाताचा वापर केला तरी चालेल. 2 मारले की तुम्ही काय बोलायचं नाही, एक काढून टाकायचा. हा, एका वेळी एकच अशा रीतीने मारायचे आहेत. 1 मिनिटाचा अवधी आहे, जरा पटपट. 30 सेकंड पुरे झाले तुमचे. एका वेळी एकच मारायचा. स्ट्रॉ मोजले जातील. एकालाही बात करणार नाही, आम्ही सांगितलेलं आहे, एकाहीलाही बात करणार नाही. परंतु पारितोषिक जे आहेत क्रमांक, असा खेळ तुम्ही कुठे बघितलेलात का? हे येणार तुमच्यापर्यंत. पटपट ठेव आणि बाजू लाव. ठेव आणि बाजू लाव. थांबा थांबा, स्टॉप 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 स्टॉप. नाही नाही धरणार, स्टॉप. थांबा. मोजा, हातात काढून घ्या आणि मोजा. हलू नका तुम्ही मॅडम. 5 नंबर स्ट्रॉ पडले, जबाबदार आम्ही नाही. हलू नका. ओके, मोजा, व्यवस्थित मोजा. त्यांना सुद्धा दाखवा आणि मला गुण सांगितल्याशिवाय स्ट्रॉ द्यायचे नाही त्यांच्या हातामध्ये. हां, असाच एक कार्यक्रम सुरू होता आणि कार्यक्रमामध्ये काय झालं, खूप छान पिसारा फुललेला कासारडे गावातील कार्यक्रम होता. आणि असं झालं की तिथं पतिदेव खाली बसलेले व्यासपीठाच्या खाली. माझा माईक नेमका चालू राहिला आणि पटकन त्यांनी बोलले, काय ग पिसारा फुलवलाय साईंदरासारखा. असं म्हटल्यावर सगळे स्ट्रॉ पडले. त्याच्यामुळे स्ट्रॉ मारल्यावर सुद्धा हसून हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. हा, क्रमांक 1. मोजा, व्यवस्थित मोजा. रेडी समीर? क्रमांक 1 20, 20. क्रमांक 2 22. क्रमांक 3 22. क्रमांक 4 21. क्रमांक 5 31. क्रमांक 6 26. क्रमांक 7 10. क्रमांक 8 29. क्रमांक 9 21 आणि क्रमांक 10 28. 28. ओके, ठेवा इथे स्ट्रॉ. आता तुम्ही उभे राहा आणि तुम्ही खाली बसा. बसा पटपट. मंगलमूर्ती मोरया ग्रुप तुम्ही बसा. गणपती बाप्पा मोरया
तुम्ही बसा. तुमच्यासाठी सुद्धा तीच फेरी आहे. स्ट्रॉ माळायचे आहेत, एका वेळी एकच माळायचं. आता तुम्ही लांब लांब उभे राहा, पाठीमागे जरा पाठीमागे उभे राहा. बसा आणि तुम्ही जरा लांब लांब बसा. सम्राट यांना स्ट्रॉ दे. कोणाला मिळणार आहे महाराष्ट्राचं महावस्त्र? अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. इथे बस, इथे बस, इथे बस, वरती बस. रेडी? काय करणार सांगायला पाहिजे का? बरं सांगतो पाहिजे तर. एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल, दोन्ही हाताने माळत राहायचे नाहीत. सम्राट बस इथे. ओके, रेडी? कळलं का? सासूबाईंना बोलवा. कळलं का? ठीक आहे, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळायचा. नवरात्रीचे 9 रंग असतात म्हणतात. नवरात्रामध्ये राज्यामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत असं म्हणतात. परंतु 3.5 शक्तिपीठ तर आपल्या खरी घरामध्ये आहे. त्या घरातल्या 3.5 शक्तिपीठांना कुठेतरी जपलं पाहिजे. स्त्रीचा सन्मान केला पाहिजे, स्त्रीचा आदर केला पाहिजे, तरच तो नवरात्र उत्सव होतो. 9 दिवसच पाहिजे असं काही नाही. स्त्रीचा आदर करायला शिका. स्त्रीभूण हत्या कुठेतरी थांबली पाहिजे, मुलगी जगली पाहिजे. असं जर होत राहिलं तर खऱ्या अर्थाने आपण नवरात्र साजरी केली असं म्हणायला हरकत नाही. एका वेळी एकच माळतात का बघा. 2 माळल्या तर एक काढायचा, काही बोलत राहायचं नाही त्यांच्याशी. सम्राट. हा, लक्ष ठेव. एका वेळी एकच माळायचा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकण 7 लाईव्ह. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 ला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. थांबा. स्टॉप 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 स्टॉप. चला मोजा. बघितलेलात का इकडे आमच्या महिला भगिनी? बघितलेलात कधी स्ट्रॉ माळताना? किंवा असा कोकणचा चॅनलने कार्यक्रम आणलाय की कोणालाच बात करायचं नाही. तर तळ्यात मायात सध्याचे भाऊजी भरपूर आहेत, तळ्यात मायात करतात आणि पहिल्या फेरीतच. हा, मग नाराज होता तुम्ही. देसाई साहेब बोलले नाही, दोडामार्गच्या महिलांना नाराज करायचं नाही करत नाराज. कसा वाटला कार्यक्रम? बरोबर आहे ना? सांगा, तुमच्याकडून प्रतिक्रिया पाहिजे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके. क्रमांक 11 किती? 33 33 स्पर्धक क्रमांक 12 45. स्पर्धक क्रमांक 13 38 38. स्पर्धक क्रमांक 14 33. स्पर्धक क्रमांक 15 31. स्पर्धक क्रमांक 16 27. स्पर्धक क्रमांक 17 29. स्पर्धक क्रमांक 18 27. आणि स्पर्धक क्रमांक 19 18. आणि स्पर्धक क्रमांक 20 किती? 30. ओके ओके. तुम्ही कुठेतरी दोघी ग्रुपने कुठेतरी एकत्र जाऊन बसा. छोट्याशा ब्रेक नंतर मी पुन्हा येईन. तोपर्यंत पाहत राहा हा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव आणि गणेशोत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष, नगरपंचायत दोडामार. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती, शिक्षण आणि आरोग्य सभापती, नगरपंचायत कसई दोडामार. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड, दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतोय तिसऱ्या ग्रुप समवेत अर्थातच स्ट्रॉ मारणे या फेरीमध्ये खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा. बघूया वहिनी, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच म्हणायचं. दे म्युझिक. विद्देश. एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा वापर सपोर्टिंग साठी करू शकता. एका वेळी एकच वापर करायचा हाताचा. एका वेळी एकच. 1 मिनिटाचा अवधी आहे तुम्हाला. ओनली 1 मिनिट. केसामध्ये स्ट्रॉ अडकतील तेवढेच आम्ही मारणार, त्याच्यावरती नाही. पटपट माळा. काही सेकंद शिल्लक आहेत. बघूया. थांबा थांबा. चला मोजा. 22 नंबर. काय नाव म्हटलं तुमचं ते? नव्या फुलारी. फुलारा पण मस्त पसरलाय. चला मोजा पटपट. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र अर्थातच पैठणी. कोणाला मिळते या वर्षीची पैठणी? दुर्गा मातेच्या समोर अखेर सुरू आहे. सर्व काही जे गुण आहेत तुमच्या समोर. काही आम्ही लेन ठेवत नाही. जे सगळं आहे ते तुमच्या समोर. कोणालाही बात करत नाही. फक्त पॉईंट टेबलप्रमाणे जी पारितोषिकं असतात. कारण 100 जणींनी सहभाग घेतला तर 99 जणींना थांबावं लागतं. एकच कोणतरी विजेती होते. त्याला पर्याय नाही. हां. स्पर्धक क्रमांक 21, 26. स्पर्धक क्रमांक 22. किती? 33. स्पर्धक क्रमांक 23, 12. 1 2. स्पर्धक क्रमांक 24, 21. 21. स्पर्धक क्रमांक 25, 24. स्पर्धक क्रमांक 26, 33. स्पर्धक क्रमांक 27, 26. स्पर्धक क्रमांक 28, 35. स्पर्धक क्रमांक 29, 21, 21. आणि स्पर्धक क्रमांक 30, 17, 17. तुम्ही उभे राहा. तुम्ही बसा जरा पटपट. दे म्युझिक. एका वेळी एकच स्ट्रॉ माळायचा. केसामध्ये बाळायचा, आंबाड्यामध्ये, डोकीवर, वेणीमध्ये, कुठेही. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा. चालेल. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी. खाली ठेवा, खाली ठेवा, ठेवा खाली. ओके. रेडी. तुम्ही पाठी पाठी सरका तुम्ही. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच. सुरू करा आई. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा आणि दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तरी चालेल. एका वेळी एकच. अजिबात घाई करू नका. दोन्ही हाताने मारले तर काढून टाका. किती मारले काढा तुमच्या हातामध्ये. तुम्ही सांगायला येऊ नका बाहेर याच्याने. दुसरी मारली तर काढून टाकायचा, नाही तर परत राहून घेणार सगळ्यांसाठी. लक्ष ठेवा. तुम्हालाच का आणलं पाठीमागे माहित आहे. तुम्हाला पण लक्ष ठेवता आलं पाहिजे. थांबा
चला मोजायला सुरुवात करा. मोजा. मोजल्यानंतर आम्हाला सांगा, त्यांना पण सांगा. स्पर्धक क्रमांक 34 किती आहेत? स्पर्धक क्रमांक 34 34 आहे ते, 32 नंतर येईल आता, उलट्या सुलट्या बसल्या. स्पर्धक क्रमांक 34 29 गुण, 34ला 29 गुण. स्पर्धक क्रमांक 33 23 आणि आता स्पर्धक क्रमांक 32 किती? 25. स्पर्धक क्रमांक 35 किती? 23. स्पर्धक क्रमांक मॅडम बॅच दाखवा 36 13 13. स्पर्धक क्रमांक 37 34. स्पर्धक क्रमांक 38 25. स्पर्धक क्रमांक 39 21. स्पर्धक क्रमांक 40 किती? 36. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही कुठेतरी एकत्र बसा सर्वांनी. जाऊ सम्राट क्लिअर कर भर पिशवीमध्ये. या ठिकाणी सन्माननीय दैनिक कोकण 7चे वितरक सुमंत मनेरीकर या ठिकाणी उपस्थित. कृपया सुमंत मनेरीकरांना विनंती राहील, कृपया आणि व्यासपीठावर यावं. सुमंत मनेरीकर कृपया आपण व्यासपीठावर यावं. दैनिक कोकण 7चे वितरक सुमंत मनेरीकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. तोपर्यंत मात्र आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलच्या वतीनं प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडा मार्ग आपल्यासाठी घेऊन येतोय खेळ पैठणीचा. दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा येऊ, आपण मात्र कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मनेरीकर. 023 63 25 65 45 आणि 9421 00 49 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. भेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 05 51 94. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय अर्थातच खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित हा खेळ पैठणीचा पुढच्या फेरीमध्ये येतोय. अर्थातच आपली नेहमीचीच फेरी म्हटल्यानंतर चेंडू आणणे फेरी. नेहमी इतर ठिकाणी बघता चेंडू टाकायचे असतात, आमच्याकडे हाताने उचलून चेंडू आणायचे आहेत. अशा फेरीला सुरुवात करतोय या ग्रुप समवेत अर्थातच गणपती बाप्पा मोरया समवेत. भांडायचं नाही, ती पिशवी फाडायची नाही, तिला त्रास द्यायचा नाही. आपण एक एक चेंडू हाताने घ्यायचा आणि ह्याच्यात आणून टाकायचा. हा 1 मिनिटाचा अवधी आहे तुमच्यासाठी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. भांडू नका, ठेवायचा आणू ना, ठेवायचा, टाकायचा नाही. तिकडचे पिशवीतल्या मॅडम, पिशवीतल्या मॅडम, धरणार नाही तो चेंडू. काढा काढा तो. पिशवीतलेच आणायचे, तुमच्या हातातच ठेवा ते चेंडू. पिशवीतलेच आणायचे. संपले. थांबा थांबा, टाकू नका, टाकू नका, टाकू नका. नाही नाही नाही, हा धरणार नाही. नाही नाही मॅडम, नाही. थांबा. चल आपापल्या जागेवर उभे राहा. चल चला, समजलं आम्हाला. ओके, रिलॅक्स हो, सांगतो. घे चेंडू त्यांच्याकडे गोळा कर. द्या पिशवीत चेंडू, सगळे चेंडू द्या पिशवीत. ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका. ओके, चला मोजा. क्रमांक 1 किती? 6 गुण. क्रमांक 2 किती? 5. क्रमांक 3 5. क्रमांक 4 3. क्रमांक 5 4. क्रमांक 6 4. क्रमांक 7 5. क्रमांक 8 4. क्रमांक 9 5. क्रमांक 10 5.
ये इकडे भर आहे सगळे. बाजार कसं भरतो आपण पिशवी तसं भर. तुम्ही त्यांच्या पाठी उभे राहायचं. तुम्ही बसा. तुम्ही आता ही बकेट घ्यायची आहे. रेडी? क्लिअर करा. आपल्या ओळखीसाठी रुमाल वगैरे ठेवा. काय करताय? ठेवा. सरका पाठी. पाठीमागे जरा पाठी सरका. ओके रेडी? एका मिनिटामध्ये चेंडू आणायचे आहेत. सरका बाळा. एक लक्षात घ्या, मगाशी पडलेले चेंडू आणले ते आम्ही बाहेर काढून टाकले हा त्यांचे, ठेवले नाही बकेटमध्ये. तुम्हीच काढले ना सगळ्यांनी, त्याच्यामुळे तुम्ही पडलेले आणू नका, ती काढून टाकणार. लक्षात घ्या. आणि तिथे तर एकदा चेंडू पडले आणि त्या मुलांनी उचलले तर ते परत आत टाकणार नाही आम्ही. त्याच्यामुळे भांडू नका. सगळ्यात महत्त्वाचं आहे भांडण न करता हे चेंडू आणायचे आहेत. या फेरीला खरं ॲक्च्युली कसं नाव आहे माहीत आहे? एकमेकात सहाय्य करू अवघे धरू सुपंत. लक्षात आलं? म्हणजे सासू सून असली, सासूला धावायला जमत नाही तर सुने नाही तिथे हाणून द्यायचे. सासूला पण सून नाही म्हणणार सासू जिंकू दे, किंवा सासू नाही म्हणणार सून जिंकू दे. हां, त्याच्यामुळे ते तसं आहे ॲक्च्युली. माझी मैत्रीण जिंकते तर तिला जिंकायला चान्स असतो पासिंग केलात तर, पण तुम्ही करणार नाही. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तुम्ही लक्ष ठेवा. घ्या हातामध्ये चेंडू तो. हां, समीर हातामध्ये घेतो. पिशवीत टाकू नका तुम्ही. हा, परत पिशवीत टाकायचं नाही. पिशवीत टाकू नका. एवढ्यात टाकू नका. पिशवी हातात ठेवा. हातामध्ये ठेवा. एवढ्यात टाकू नका. धावा लवकर, जोरात धावा, पटपट धावा. धावा. थांबा रे. चला आता ठेवा. अजून कोणाकडे आहेत? चालेल ना? ओके. जर तुम्ही भांडलात नाही तर त्या पिशवीतले चेंडू व्यवस्थित राहणार की नाही? पण नाही ऐकणार नाही. कुठेच ऐकत नाही तुम्ही. तसं नाही. ठीक आहे. बॅच जरा व्यवस्थित करा प्रत्येकाने. बॅच बॅच. स्पर्धक क्रमांक 11 6, स्पर्धक क्रमांक 12 6, स्पर्धक क्रमांक 13 6, स्पर्धक क्रमांक 14 8 आहेत. ते कोणी मोजले? किती आहेत नक्की? 7. स्पर्धक क्रमांक 15 4, स्पर्धक क्रमांक 16 5, स्पर्धक क्रमांक 17 6, स्पर्धक क्रमांक 18 6, स्पर्धक क्रमांक 19 6, स्पर्धक क्रमांक 20. किती? 6. ओके, चला पाटी. ओके, चला पुढचे 2 ग्रुप या भाजी घेऊन. चला. प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिल. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल. तुमचा टायमिंग सुरू होईल. कसा करणार? तुम्ही घाई करू नका. अजिबात काळजी करू नका. सरका पुढे. ताई जरा पुढे सरका तिकडे. स्पर्धक क्रमांक 30 थोडं तिकडे सर. हां बस. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. मी एक सुंदर तुम्हाला आयडिया देतो. तिथे भांडू नका. भांडलात ना की चेंडू खाली पडणार. खाली पडलेले चेंडू ते मुलं उचलणार. मुलं उचलली की चेंडू तुम्हाला कमी मिळणार. मग मी जबाबदार त्याला नाही. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. सरका पाटी. ए थांबा थांबा. सरका पाटी. सरका पाटी. चेंडू पडलेलेच घ्यायचे तुम्ही फक्त. हातामध्येच ठेवा.
सरका पाठी, सरका पाठी, चपाती करतील तुमची. सरका पाठी. या लवकर या, लवकर या, घ्या या, लवकर या मॅडम. ते नाही, ते नाही. हा, आता टाका याच्यात, टाका. चला मोजा, मोजा, मोजा. सुरू. स्पर्धक क्रमांक समीर, स्पर्धक क्रमांक 21 किती? 6 गुण. स्पर्धक क्रमांक 22 6. स्पर्धक क्रमांक 23 6. स्पर्धक क्रमांक 24 5. स्पर्धक क्रमांक 25 6. स्पर्धक क्रमांक मॅडम बॅच 26 6. स्पर्धक क्रमांक 27 3. स्पर्धक क्रमांक 28 5. स्पर्धक क्रमांक 29 6. स्पर्धक क्रमांक 30 5. ओके, तुम्ही पाठी, तुम्ही पुढे. चला लास्ट राऊंड तुमच्या. या भाजीवाली सम्राट खूप मोठं काम करते, ती साधी गोष्ट नाही आहे. कारण तिथे बसून पिशवी धरणं म्हणजे साधी गोष्ट नाही, तिला पण खेचून आणतील. अनेक ठिकाणी असं होतं, साधी गोष्ट नाही, म्हणून मी महिलाच बसवतो. आता तुम्ही जरा पाठी पाठी सरका. पडलेलेच चेंडू घ्यायचे आहेत आणि हात नंतर लगेच टाकायचे नाहीत. हा, टाकले नाही तुम्ही, पण सांगतो. रेडी? रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. सरका पाठी. तुम्ही काय लक्ष देणार? एका वेळी एकच. हा, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. पडले की उचलायच्या, तोपर्यंत नाही. एका वेळी एकच. लक्ष ठेवा. दुर्गा माता ग्रुप लक्ष ठेवा. एका वेळी एकच टाकतात का? तिला ओढू नका. या लवकर. संपले. नाव काय तुझं म्हटले? शिवानी. शिवानी फोंडू गाडेकर. शिवानी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शिवानीसाठी. साधी गोष्ट. वाजव ना टाळ्या शिवानीसाठी. साधी गोष्ट नाही आहे तिथं बसणं. आणि या ग्रुपसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. एकही चेंडू खाली पडायला दिला नाही तिथे. हा, म्हणजे भांडणं केली नाहीत. स्पर्धक क्रमांक मॅडम बॅच सरळ करा प्रत्येकाने. स्पर्धक क्रमांक 34 7 गुण 7. स्पर्धक क्रमांक 32 5 गुण. स्पर्धक क्रमांक 33 स्पर्धक क्रमांक 33 7 गुण. स्पर्धक क्रमांक 35 6 गुण. स्पर्धक क्रमांक 36 7 गुण. स्पर्धक क्रमांक 37 8 गुण. हे कोणचं आहे? स्पर्धक क्रमांक 38 3 गुण. स्पर्धक क्रमांक 39 8 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 40 8 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्ही कुठेतरी बसा. या शिवानी आणि सम्राट कुठे आहेत? ओके, 7 गुण आहेत. 7. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा आम्ही येऊ. अर्थातच खेळ पैठणीची शेवटची फेरी घेऊन. अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग या ठिकाणी हा खेळ पैठणीचा रंगला. आपण कुठेही जाऊ नका. शेवटचा राऊंड अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर ठरणार आहे या वर्षीची महापैठणी विजेती कोण होणार आहे. जिला मी एक सुंदरशी पैठणी बघूया कोणाला मिळते. तुम्ही कुठेही जाऊ नका. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 9067 5191 92.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 02363 2565 45 आणि 9421 0049 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 0551 94. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगरपंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85 9850 35 65 25 आणि 9322 76 16 02. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423. लाईन मध्ये पाठी लाईन मध्ये राहिले पाहिजे. मॅडम पुढे ठेवताय तुम्ही, पाठी ठेवा. पिरॅमिड राहिला पाहिजे तो. एवढे कष्ट करून जर पडला तर खूप गोळा. एका तांब्याला 10 गुण देणार आम्ही, थोडे नाही. बघा माझ्याकडे बघू नका, आहे वेळ अजून 30 सेकंड बाकी आहे तुमचे. आता पंचायत पडले तर ते क्या बात आहे भाई. अरे बाबा, तुम्ही काय बोलू नका पाठी. अरे बाबा, आहे टायमिंग, ठेवा सुरू. अरे बाप रे, क्या बात आहे. थांबा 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 म्हटलंय. चला आपापल्या जागेवर उभे राहा. मॅडम सोडा हात, सोडा. शबास. ओके, चला मोजायचे समीर, बरोबर आहे ना? ओके, कारण देसाई सर आणि आमचे समीर सावंत सर आहेत त्या ठिकाणी. स्पर्धक क्रमांक ते आम्हाला माहीत नाही. तुम्ही अगोदरच जागा निवडली पाहिजे होती. मी पाठी सांगितलेलं, तुम्ही इकडे इकडे आलात ठेवत. ओके ना, बरोबर आहे ना? काही चूक असेल तर सांगा. मी पहिलंच सांगितलेलं पाठी लावा. तुम्ही नाही, कसं पटकन आणून लावायला पाहिजे ते सांगतो. पाठी लावा, ऐकलात नाही. माझी जबाबदारी
संपली. स्पर्धक क्रमांक 1 किती? 2 आणि 3 5 म्हणजे 50 गुण. हे कोणचे? पुढे या, नंतर दुसऱ्याला गुण जाणार. स्पर्धक क्रमांक 3 30 गुण. स्पर्धक क्रमांक 4 कुठली? ओके, तो सांगतो. स्पर्धक क्रमांक 4 30 गुण. हो, 2 मिनिटं जातो परत पाठी. स्पर्धक क्रमांक 4 30 गुण. या वहिनींचं सांग. तुम्ही निर्णय द्या. ओके, 0 गुण. 2 वर जातोय मी. ओके ना, तेच सांगतो, कारण तसं देता येत नाही सर. पाठी गेलो तर गोळ ना. स्पर्धक क्रमांक 3 30 गुण. स्पर्धक क्रमांक 4 30 गुण. स्पर्धक क्रमांक 5 आणि 2 यांना 0 गुण आहेत, कारण ते पडले. मी पहिलं अगोदर सांगितलं पाठी लावा. या दुर्वा आणि शिवानी या, तांब्या घेऊन जावा परत. तुम्ही पाठी थांबा, तुम्ही पुढे या. मी मगाशीच सांगितलं जागा योग्य निवडा. या मॅडमाने तर इथेपर्यंत आणून लावलेले. खडबडीत जागा आहे, नाही लागणार तिथे. चला दे म्युझिक. पटपट नाही, जरा पटपट नाही. घे ना सम्राट. चला रेडी. तुम्ही कुठे लावणार? तांब्या कुठे? पुढे की पाठी? हां ठीक आहे, तुमचा टायमिंग सुरू होतोय. सरका इकडे, इकडे सरका पाठी, सरका पाठी, सरका पाठी. स्पर्धक क्रमांक 4 तुमचे गुण तिला देणार. सरका पाठी. ओके रेडी. कुठे तांब्या ठेवणार? हां मग एकत्र ठेवा. सरका पाठी, सरका पाठी. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच. तांब्या चुकले सांगू नकोस. तांब्या चुकले, विषय संपला. कसे लावायचे सांगितलेले मी. अजूनही लावू शकता, असं काय नाही. ज्या रीतीने दाखवले होते मी पुन्हा एकदा घोषित करतोय. थांबा, मी सांगितले होते तसेच तांब्या लागले पाहिजेत. हे पण तेवढंच महत्वाचं आहे. बघा कसे दाखवलेले ते. मी पुन्हा एकदा घोषित करतोय. मॅडम 5 नंबर. कसे लावताय ते बघा. मी परत एकदा सांगतोय, तांब्या कसे लागलेले आहेत ते बघा, किंवा लावा परत. अजूनही वेळ आहेत. चला पटपट. तांब्या कसे लागलेले आहेत ते बघा. विचार करा. 20 15 10. असं कोण सांगत नाही, पण मी सांगतो ॲज अ अँकर म्हणून. तांब्या कसे लागलेत प्रत्येकाने बघा. 5 0. थांबा. ओके रेडी. चला स्पर्धक क्रमांक 6 1 2 3 4 5 6 60 गुण. 60. मॅडम बॅच दाखवा. हे कोणचे तांबे? तुम्ही थांबा. हे कोणचे? बॅच. स्पर्धक क्रमांक 8 40 गुण. स्पर्धक क्रमांक 9 60 गुण. स्पर्धक क्रमांक 10 30 गुण. आता सर तुम्ही सांगा, स्पर्धक क्रमांक 7 चं काय करायचं? 0 गुण. मॅडम एवढं खूप छान रचला. खालचा तांब्या तुम्ही उलटा लावला. मी मगासपासून बोमटत होतो, 20 सेकंद झाले बोमटत होतो मी, की तांब्या बघा बघा. नाही, एक तांब्या तो बदलायचा होता फक्त. चला शिवानी अँड दुर्वा. एका तांब्याने काय घोळ केला बघा. मी किती बघा ॲज अ अँकर म्हणून असं देऊ शकत नाही क्ल्यू, पण मी दिला. चला पुढील स्पर्धक दोन्ही ग्रुप या. अंबाबाई आणि दुर्गा माता या. आणि राहा पटपट उभे. पाठी सरका, पाठी सरका, सरका पाठी. मंगलमूर्ती ग्रुप यांनी यायचं आहे फक्त. मंगलमूर्ती ग्रुप 11 ते 15, 15 ते 20 या.
11 12 बरोबर आहे तुमचं. 11 12 13 14 15 बस. रेडी. हां, तांब्या कसा लावायचा हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. एका तांब्याने काय घोटाळा केला तो बघा. शेवटचं राऊंड आहे, व्यवस्थित खेळा. शिवानीने मगाशी दाखवलेलं ना तू कसे लावायचे ते. ओके, बघा साधे सोपे आहेत खेळ. मी अँकरिंग करत असताना पण सांगतो 20 सेकंद मॅडम, बरोबर ना सर? 20 सेकंद मॅडमांना सांगितलं मी तांब्या कसे लावतायत बघा. बघा तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. शेवटची फेरी आहे, व्यवस्थित खेळा. याच्यात जर गुण घालवलेत ते बाजूला. एकावर एक रचायचा पिरॅमिड. 1 मिनिटाचा उद्या आहे. पटपट पडता कामा नये, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. पडता कामा नये, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. जाओ. वीस 15 10 5 0. थांबा थांबा. रे बाबा माझ्या कोस पर्याय नाही. सरका राहा तुमच्या पिरॅमिडकडे. राहा. या बारक्याला पाठी घ्या ना कोणतरी. शिवानी हे बघा तुमचे तांबे घेऊन चालले. ओके चला बॅच दाखवा. स्पर्धक क्रमांक 11 0 गुण. पडला ना. स्पर्धक क्रमांक 12 0 गुण. स्पर्धक क्रमांक 13 0 गुण. स्पर्धक क्रमांक 14 60 गुण. स्पर्धक क्रमांक 15 40 गुण. 40 गुण. आता बोल. बाजूला राहा, बाकीचे सगळी बाजूला राहा. 11 12 या. तुमच्यामध्ये आम्ही जास्त भांडणं लावून देणार नाही. परत म्हणणार आम्ही भांडणं लावून दिली. ओके, हे क्लिअर करा. पाटी मॅडम पाटी सर का. रेडी. तुम्ही उतरू नका, तुम्ही थांबा. तुमचा टायमिंग सुरू होतोय, पण तुम्हाला दोघांना खेळायचं आहे, त्याच्यामुळे 30 सेकंड. ओके, 30 सेकंडचा टायमिंग आहे. स्टार्ट. थांबा थांबा. 30 समीर गुण फलकली जरा. समीर गुण फलकली. बॅच नंबर दाखवा मॅडम व्यवस्थित जरा. 11 30 गुण. 12 30 गुण. चला पुढचे स्पर्धक या पुढे. क्लिअर कर शिवानी. दुर्वाजरा पटपट. सम्राट क्लिअर कर. एक मिनिट या. 15 16 17 18 19 20. सरका पुढे. भांडू नका हो ताई, भांडू नका. विरंगुळा म्हणून खेळायचं आहे, भांडू नका तिच्यावर. होतं तसं कधी एकमेकावर पडले त्याच्यात काय. स्पर्धा म्हणून खेळू नका, विरंगुळा म्हणून खेळा. एक स्पर्धा आहे, काळजी करू नका. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक.
एकावर एक रचा, परंतु पडता कामा नये, याची जबाबदारी तुमची आहे. थांबा, तिथेच थांब. थांबा, सोडा हात की रात्रभर धरून जात आहे. चला घ्या, गुण घे. स्पर्धा क्रमांक बॅच दाखव मॅडम. 16, 20, 40, 60 गुण. स्पर्धक क्रमांक 16 60 गुण. स्पर्धक क्रमांक 17 0 गुण. स्पर्धक क्रमांक 18 60 गुण. स्पर्धक क्रमांक 19 50 गुण. स्पर्धक क्रमांक 20 40 गुण. कर क्लिअर. हे वेडणं पडलेलं आहे, कोणतं तरी चांदीचं आहे. ओळख पटवून परीक्षकांकडून घेऊन जायचं आहे. वेडणं आहे, चांदीचं पडलेलं आहे. चला ते बास या. तुम्ही 5 पाठी थांबा. जरा पटपट क्लिअर करा. तुम्ही पाठी थांबा, त्यांना खेळायचं आहे. घ्या. चला सुरू इथून. 21, 22, 23, 24, 25. तुम्ही पाठी. 26, 27, 28, 29, 30. सर का चौकाश खेळा. पिरॅमिड रचला ना की पडतो पुढे. रेडी रेडी विद्येश. राखी व्यवस्थित पाठी. सरका इकडे इकडे. तुम्ही नाही, पाठी मागे. चला तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आणायचा. एका मिनिटाचा अवधी असतो, उगीच घाई करायचे नाही. त्याच्यात आणि एक महत्वाचा पॉइंट असतो, सांगणार नाही पण मी. एका वेळी एकच. समीर लक्ष दे जरा. दहा 5 0. थांबा. स्पर्धक क्रमांक 21 60 गुण. स्पर्धक क्रमांक 22 60 गुण. स्पर्धक क्रमांक 23 50 गुण. स्पर्धक क्रमांक 24 50 गुण. स्पर्धक क्रमांक 25 50 गुण. तुम्ही पुढे या, तुम्ही पाठी थांबा. कर क्लिअर. रेडी क्लिअर कर. शिवानी. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. थांबा थांबा जरा थांबा. एक मिनिट. राहा परत उभ्या व्यवस्थित. 26, 27, 28, 29, 30 बरोबर आहे मॅडम. तुम्ही नाही, वेळ आहे अजून तुम्हाला. ठेवा तांबे नेऊन परत.
रेडी रेडी तुमचा टायमिंग सुरू होतोय आत्ता स्टार्ट. एका वेळ एक रचायचा, पडला तर तो धरला जाणार नाही. परत एकदा सांगतो, जर पिरॅमिड रचताना पडले तांबे मोजणार नाही, 0 गुणच देण्यात येणार. जेवढे पिरॅमिडमध्ये आहे त्यालाच आम्ही गुण देतो, बाकी सर्व परीक्षकांच्या हातामध्ये आहे. पटपट. सिंधुदुर्गाचा दौरा करत असताना आज दोडा मार्गामध्ये येणं झालं. दैनिक कोकणसाद, कोकणचं नंबर 1 चॅनल, कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत हा खेळ पैठणीचा सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडा मार्ग यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अतिशय दर्जेदार आपण खेळ केलात, परंतु विरंगुळा म्हणून खेळलं पाहिजे, स्पर्धा म्हणून इकडे बघता कामा नये, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. शांत आणि संयमी जर खेळलात तर नक्की पैठणी आपल्याकडे येतं. हे साधं सोपं उदाहरण आहे. विरंगुळा म्हणून खेळायचं, दुर्गा मातेचा जागर म्हणून खेळायचं. 10 कारण हा अंबे मातेचा जागर आहे. नवरात्र उत्सव म्हटल्यानंतर हा अंबे मातेचा जागर आहे. 5 थांबा थांबा. बॅच स्पर्धक क्रमांक 26 50 गुण. हे कोणचे? स्पर्धक क्रमांक 28 60 गुण. स्पर्धक क्रमांक 30 50 गुण. बाकी 0 0. चला शेवटचा ग्रुप या. अंबाबाई ग्रुप, चला पटपट. कोणाला मिळणार आहे महाराष्ट्राचं महावस्त्र, अर्थातच पैठणी. काही वेळातच आपल्या समोर येईल. तांब्या पडले म्हणजे ते पडले, त्याला काय पर्याय नाही, खेळ आहे तो. व्यवस्थित पिरॅमिड रचा. शेवटची जोडी सरका तिकडे, तुम्ही पाठी थांबा त्यांच्या इकडे सरका. ओके रेडी, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता स्टार्ट. शिवानी लक्ष देव, विद्देश. कोकणचे नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा नंतर एवढ्यात नको हा. त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. 3 लाखापेक्षा आणि जवळपास फेसबुकला 1.5 लाखापेक्षा अधिक सबस्क्राईब असणारं कोकणचं एकमेव महाचॅनल म्हणजेच कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद. हा खेळ पैठणीचा आपल्यासाठी घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये खेळ पैठणीचा अगदी दसऱ्यापर्यंत सुरू राहणार, यात कुठलीही शंका नाही. हाना पटपट. वीस 15 10 5 0. थांबा. हे थांबा. हे स्पर्धक क्रमांक 32 70 गुण. स्पर्धक क्रमांक मॅडम बॅच सरळ सेवा 34 40 गुण. चला तुम्ही पाठी थांबा, तुम्ही पुढे या. हा आता घेऊन जावा तांबे, पर्याय नाही काय करते. चला रेडी. शिवानी क्लिअर कर, लाव पटपट.
लहान मुलांना सुद्धा किती उत्साह असतो हे याच्यामधून दिसून येतं. फक्त जास्त उत्साहित होऊ नका, त्यांचे तांब्याचे पिरॅमिड पाडले ना झोडतील घरी. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी काय? आता स्टार्ट. व्यवस्थित रचा. पिरॅमिड उभा राहायला पाहिजे शेवटपर्यंत. यावर अवलंबून आहे कोणाला होणार आजच्या वर्षीची सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्गची महापैठणी विजेती. कोणाच्या घरामध्ये जाणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र काही वेळातच तुमच्या समोर येईल. जो निर्णय होता तो तुमच्या समोर, जे गुण होते ते तुमच्या समोर. एकही फेरीमध्ये आम्ही कोणालाच बाद केले नाही. 20 तिन्ही फेरीमध्ये देसाई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही कोणालाच बाद केलं नाही. 15 तिन्ही फेऱ्या सर्वांना खेळायला दिल्या. 10 तिन्ही फेऱ्यांमधून आम्ही गुणसंख्या जमा केली 5 आणि त्या गुणसंख्येची आम्ही टोटल मारणार आणि त्यामध्ये ठरणार या वर्षीची पैठणी विजेती. 0. थांबा, या आपापल्या जागेवर. स्पर्धक क्रमांक 36 हिने मिळवलेत 50 गुण. समीर 50. स्पर्धक क्रमांक 37 50 गुण. स्पर्धक क्रमांक 38 50 गुण. स्पर्धक क्रमांक 39 10 गुण. कशाला त्याला ताळवायला गेलेला? मस्त राहिलेला उभा तो. कुठे एकत्र बसता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सर्व माझ्या महिला भगिनींसाठी. काही क्षणात आम्ही पुन्हा येऊ, तोपर्यंत पाहत राहा खेळ पैठणीचा. अर्थातच कोकणचा नंबर 1 महाचॅनल दैनिक कोकणचा नंबर 1 महाचॅनल आहे. तसंच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 90 67 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस, इंटरनेट वायफाय सेवा, गोवा रोड, बाजारपेठ, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर. 023 63 25 65 45 आणि 9421 00 49 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय, ग्रीन व्हिलेज. दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य, सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल, पार्टी रिसॉर्ट, रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली.
प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. भेडशी रोड, दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 055194. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगरपंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85, 9850 35 65 25 आणि 9322 76 16 02. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अर्थातच दोडामार्ग गावामध्ये, दोडामार्ग शहरामध्ये पैठणीचा खेळ खेळता अशी वेळ आली की अटातटीची लढत झालेली आहे. 4 वहिनींमध्ये, 4 ताईंमध्ये अटातटीची लढत कुठल्या नंबरसाठी असेल, काय असेल, सगळ्या घोषित करतो. तत्पूर्वी आपण बघा स्पर्धक क्रमांक 18 आणि स्पर्धक क्रमांक 10. गुण सांगणार नाही, परंतु दोघांचे समान गुण झालेले आहेत. परंतु तुमच्यासाठी कितव्या क्रमांकाला पाहिजे, काय पाहिजे हे सुद्धा आम्ही सांगणार नाही. परंतु यामधून आम्हाला एक फेरी कुठली तरी विजयी पाहिजे, बरोबर ना? तुमच्यासाठी विद्येश म्युझिक लावेल. तुम्हाला डान्स करायचा आहे. डान्स मात्र करणं अनिवार्य आहे. खुश होऊन डान्स करायचा. 5 पत्रावळी ठेवलेल्या आहेत. ओके, म्हणजे 5 सेट ठेवलेले आहेत पत्रावळीचे. त्याच्यामध्ये येऊन उभं राहायचं. नंतर काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. याच्या खाली काहीतरी दडलेलं आहे. जे दडलेलं आहे ते उचित असेल ती मात्र या राऊंडची विजयी ठरणार, बरोबर ना? दे विद्येश म्युझिक. नाचणं अनिवार्य आहे. नाचून झाल्यानंतर म्युझिक स्टॉप होईल आणि व्यवस्थितरित्या उभं राहायचं. संगीत खुर्ची नाही आहे. नाचा. आधी नव्हे, नाचायचं. हां, नाचा. नाचलं पाहिजे, नाहीतर 0 गुण. शबास. अटातटीची लढत या 2 वहिनींमध्ये झालेली आहे. कितव्या नंबरसाठी झाली आहे मला सुद्धा काही माहीत नाही. किती क्रमांकासाठी झाली आहे हे सुद्धा मला माहीत नाही. परंतु सर्वांनीच खूप छान खेळ खेळलात. काही नियम अटी होते त्याचा मी उल्लंघन सुद्धा थोडंसं केलं आणि तुम्हाला सॉफ्ट कार्यक्रम करून दिला. कारण कुठली ताई नाराज होता कामा नये, वहिनी नाराज होता कामा नये, याची मी दखल घेतली. थोडंसं वेळेचं बंधन होतं ते सुद्धा आम्ही तोडलं. आमच्या संपादक मॅडम वरस्कर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम खूप छान कार्यक्रम आहे म्हणून थोडासा वेळ थोडासा वाढून घेतला, क्षमा मागतो. म्युझिक थांबल्यानंतर उभं राहायचं आहे. हां, आवडत्या काय संगीत खुर्ची नाही आहे डोळे झाकून बंद करायला विद्येशने. हां, उचला, घ्या आपापल्या हातामध्ये आणि समोर दाखवा कॅमेऱ्याच्या. ओके, असेच थांबा. स्पर्धक क्रमांक 18ला आहेत 230 गुण आणि स्पर्धक क्रमांक 10ला आहेत 430 गुण. 430 10ला, 18ला आहे 230. द्या, धन्यवाद नाचल्याबद्दल. आता दुसरं म्युझिक दे.
खूप अटतटीची लढत झाली हो. एवढे छान खेळलात तुम्ही सगळेजण, खूप छान खेळलात. दुसऱ्या दोघी जणींना बोलवतो, अर्थातच स्पर्धक क्रमांक 14 आणि स्पर्धक क्रमांक बघा क्रमांक बरोबर आहे ना, 32 14 क्रमांक आणि 32 क्रमांक या. जिचा बॅच क्रमांक 14 आहे, जिचा बॅच क्रमांक 32 आहे, तिने या. तुमच्यासाठी आता ह्या 3 पत्रावळी शिल्लक आहेत, त्याच्यामध्ये जाऊन उभं राहायचं आहे, लगेच नव्हे, नृत्य करायचं. दे म्युझिक. नाचलं पाहिजे, नाही नाचला तर 0 गुण. वा, जोरदार टाळ्या. टाळ्या का वाजत नाही? वाजवा टाळ्या यांच्यासाठी. खूप छान खेळल्यात, सर्व वहिनी खूप छान खेळल्यात. निर्णय अबाधित आहे, तो परीक्षकांकडे असतो. काय झालं, कुठल्या क्रमांकासाठी काय झालं सगळं सांगणार, परंतु ते गुपित आहे. कोकणचे नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण सादला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण कार्यक्रम तुम्हाला परत परत पाहायला मिळेल या चॅनलच्या माध्यमातून, परंतु सबस्क्राईब जरूर करा आणि आनंद घ्या. उद्या सुद्धा अशाच एका तालुक्यामध्ये आम्ही येणार आहोत. नक्की उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या. सोपे खेळ, बिनबाद पद्धत, अशा सगळ्या कार्यक्रमांचा, अशा सगळ्या लेन्सचा वापर करत आम्ही हा कार्यक्रम खेळ पैठणीचा सुरू केलेला आहे कोकण साद लाईव्हच्या माध्यमातून. हा, आता काय करताय? झालं? आता राहा कुठल्या तरी पत्रावळीत उभ्या. बघा, विचार करा, छापा, काटा. हा, राहा उभ्या. मला पण काय माहिती नाही त्याच्या खाली काय दडलंय ते, मला कधीच काही माहिती नसतं. खरं सांगू का, मी बॅग उचलतो आणि डायरेक्ट कार्यक्रम असतो तिथे येतो. वा, तुम्ही कुठे राहता? 2 राहिल्यात बघा. शब्बास. उचला आता, घ्या हातामध्ये आणि दाखवा कॅमेऱ्याकडे काय केलंय तुम्ही पराक्रम ते. अरे बाप रे. स्पर्धक क्रमांक 32 208 आणि स्पर्धक क्रमांक 14 किती असतील? 380. जोरदार टाळ्या झाल्या. स्पर्धक क्रमांक 14 380 आणि स्पर्धक क्रमांक 32 208 380. स्पर्धक क्रमांक 14 80 आणि तिला 208. बरोबर आहे. ब्रेक घेतो, ब्रेक. बक्षीस वितरणासाठी ब्रेक घेतला नाही? घेतोय. कुठेही जाऊ नका. रिझल्ट आमच्या हातामध्ये आहे. पारितोषिक वितरण समारंभ मंचावरून या ठिकाणी संपन्न होईल. रिझल्ट आमच्यामध्ये आहे. कोण ठरलं या वर्षीच्या दोडामार्गच्या महापैठणी विजेत्या? तो कार्यक्रमच होता खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव आणि गणेशोत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा. हा खेळ पैठणीचा काही वेळातच पारितोषिक वितरण समारंभ व्यासपीठावरून संपन्न होईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळतील. मोबाईल नंबर 9067 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस इंटरनेट वायफाय सेवा गोवा रोड बाजारपेठ दोडामार्ग तालुका दोडामार्ग प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर 02363 256545 आणि 9421 004985. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय ग्रीन व्हिलेज दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल पार्टी रिसॉर्ट रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 055194. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगरपंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वर्ल्ड दोडामार्ग आणि गोमंतकीयांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन मिक्सर फॅन एसी गीझर कूलर वॉटर फिल्टर घरघंटी शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85 98 50 35 65 25 आणि 93 22 76 16 02. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट शाळा हॉस्पिटल रेल्वे स्टेशन बस स्टँड हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग 24 तास पाणी बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प पहिला मजला जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवली नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय संतोषी मा ट्रॅव्हल्स. लग्न आणि इतर समारंभासाठी मिनी बसेस भाड्यानं मिळते. मोबाईल नंबर 90 67 51 91 92. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई डिजिटल केबल टीव्ही सर्व्हिस इंटरनेट वायफाय सेवा गोवा रोड बाजारपेठ दोडामार्ग तालुका दोडामार्ग. प्रोप्रायटर विशाल विनायक मणेरीकर 02363 25 65 45 आणि 9421 0049 85. निसर्गाच्या सान्निध्यात मंगलमय क्षण यादगार करायचंय तर मग एकच पर्याय ग्रीन व्हिलेज दोडामार्ग शहरात साकारलंय भव्य सुसज्ज आणि प्रशस्त असं ग्रीन व्हिलेज. लग्न हॉल पार्टी रिसॉर्ट रूम आणि रेस्टॉरंट सारे काही एकाच छताखाली. प्रशस्त पार्किंग व्यवस्था प्रशस्त डायनिंग हॉल आणि हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात पार्टी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट. दोडामार्ग मुख्य गांधी चौकापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर. हेडशी रोड दोडामार्ग. संपर्क विवेकानंद नाईक 9423 05 51 94. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग.
नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ गौरी मनोज पारसेकर, सभापती शिक्षण आणि आरोग्य सभापती नगर पंचायत कसई दोडामार्ग. इलेक्ट्रॉनिक वन दोडामार्ग आणि गोमंतकी यांच्या पहिल्या पसंतीचा ब्रँड. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भव्य दालन. टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर, फॅन, एसी, गीझर, कूलर, वॉटर फिल्टर, घरघंटी, शिलाई मशीन यांसह सर्वच वस्तूंना मिळणार फायनान्स. संपर्क 9423 30 18 85 98 50 35 65 25 आणि 93 22 76 16 02. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. अध्यक्ष सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान दोडामार्ग. अध्यक्ष कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. फर्म वर्षा मेडिकल स्टोअर. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष नगरपंचायत दोडामार्ग. मान्य सुदेशजी, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं. आमच्या संपादक मॅडम सन्मान्य देवयानी वरसकर आपण व्यासपीठावर यावं. सन्मान्य संदीपजी देसाई आपण व्यासपीठावर यावं. सन्माननीय समीर सावंत आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जरा टाळ्या जोरदार वाजवा. कसा वाटला खेळ पैठणीचा? कसा वाटला जरा बोला, मोठ्याने सांगा कसा वाटला. ओके ओके ठीक आहे. कारण आम्ही तो सोपाच करून दिलेला, कारण कुठलीही महिला बाद होता कामा नये आम्ही दखल घेतलेली. परंतु पुन्हा एकदा सांगेन, या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच सांगेन, परंतु बक्षीस वितरण समारंभामध्ये सांगेन. ओके. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय. अर्थातच पारितोषिक वितरण समारंभ या दोडामार्गामध्ये संपन्न होतोय. कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत सार्वजनिक गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग आयोजित हा खेळ पैठणीचा दोडामार्ग शहरामध्ये रंगला आणि कोण कोण विजेता झाला हा पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी आपण संपन्न करतोय. या माझ्या सर्व स्पर्धकांसाठी खूप छान खेळल्यात. सर्व बहिणींसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी व्यासपीठावर सन्माननीय मनोजजी पारसेकर सर उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे या चॅनलचे संपादक सन्माननीय वरसकर मॅडम उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर दैनिक कोकणसादचे संपादक सन्माननीय संदीप देसाई व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि सन्माननीय या संपूर्ण मॅनेजिंग डायरेक्टर तसंच मार्केटिंग मॅनेजर सन्माननीय समीर सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज त्यांनी परीक्षक म्हणून सुद्धा काम केलं आहे. त्यानंतर पडद्यामागचे कार्यक्रम जे कलाकार असतात खऱ्या अर्थाने, अर्थातच जो IT विभाग आमच्या सांभाळतात, सन्माननीय विद्येश धुरीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज विद्येश खूप फॉर्ममध्ये होता. त्यानंतर सन्माननीय आमचे अनिकेत नार्वेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे दोन्ही कॅमेरामॅन अर्थातच प्रसाद तळवडेकर आणि साहिल बागवे या ठिकाणी, या दोघांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे खरे कलाकार असतात, आम्ही निमित्तकार नसतो फक्त. तर पारितोषिक वितरण या ठिकाणी घोषित करतो, जाहीर करतो. बघा तुम्हाला जमलं तर ओळखा कोण कोण विजयी झाले, मी विचारणार कोण विजयी होईल. अर्थातच जे मगाशी आम्ही राऊंड घेतले त्या राऊंडमध्ये तृतीय क्रमांकासाठी टाय झाली होती. स्पर्धक स्वराली गवस आणि श्रावणी ताटे यांच्यामध्ये टाय झाली. दोघींनी सुद्धा 93 गुण मिळवलेले होते. तृतीय क्रमांकासाठी ही अनिर्णित अवस्था झाली होती आणि त्यामधून नशिबाच्या जोरावर, कारण त्या पत्रावळीच्या खाली जो गुणसंख्या होती तिच्या जोरावर तब्बल 430 ही धावसंख्या, जी पत्रावळीच्या खाली जो पॉईंट होता तो तिने गुण मिळवला आणि विजयी ठरली तृतीय क्रमांकाला स्वराली गवससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्रमांक तृतीय. मी विनंती करेन सन्माननीय दैनिक कोकणसादचे आमचे संपादक संदीप देसाई आणि सन्माननीय समीर सावंत आपल्याला आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. आणि ही पैठणी होती युवा उद्योजक अर्थातच
सुदेश मुळीक यांच्याकडून, पार्वती टेक्सटाईल्स यांच्याकडून ही पैठणी होती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. नशिबाच्या जोरावर आम्ही ठेवर भार ठेवला. दुर्गा मातेच्या समोर जो निर्णय होता तो दुर्गा मातेने शेवट दिला आणि स्वराली गवस या तृतीय क्रमांकासाठी राहिल्या. तिथेच थांबा वहिनी. द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक, हां ते तुम्ही द्या. द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक यामध्ये सुद्धा तशीच अवस्था निर्माण झाली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकामध्ये, प्रथम आणि द्वितीय क्रमांकामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झाली. रिया साळसकर यांना मिळाले होते 100 गुण आणि यशिता परब हिला सुद्धा मिळाले होते 100 गुण. दोघांमध्ये पुन्हा अनिर्णित अवस्था झाली आणि पुन्हा एकदा आम्ही निर्णय सोपवला आई जगदंबाकडे आणि तिने निर्णय दिला तो तुमच्यासमोर घोषित करतो. मी विनंती करेन या चॅनलचे, कोकण 7 लाईव्ह कोकणचं नंबर 1 महा चॅनल, सन्माननीय आमचे संपादक देवयानी वरसकर मॅडम आणि नितीन मनेरीकर आपल्याला विनंती करेन, या मंडळाचे अध्यक्ष, 208 गुण मिळवत द्वितीय क्रमांकावर राहिली यशिता परबसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यशिता परब त्यांना मिळणार आहेत युवा उद्योजक सुदेश मुळीक यांच्याकडून, अर्थातच पार्वती टेक्सटाईल्स करून ही पैठणी. यशिता परब हिने त्या गेममध्ये, नशिबाच्या खेळामध्ये 260 गुण प्राप्त केले. आपण पाहिले पत्रावळीच्या खाली ते दडलेले होते. यशितासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचे संपादक मॅडम देवयानी वरसकर यांच्या शुभ हस्ते ही पैठणी दिली जाते आणि या मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरीकर यांच्याकडून हे प्रमाणपत्र या ठिकाणी दिले जाते. आणि अर्थातच प्रथम क्रमांक सांगायची मला वाटतं गरज नाही, परंतु कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी सांगणार होतो ते आता सांगतो. जसं तुम्ही मला लाडके भाऊजी म्हणता तसे आमचे सुद्धा लाडके भाऊजी या दोडामार्गामध्ये आहेत आणि सांगायची गरज नाही. या मंडळाचे खजिनदार आहेत ते विशाल मनेरीकरसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी शेवटपर्यंत अबाधित ठेवलं का, कारण आमच्या तर ताई अर्थात उल्का मनेरीकर जर खेळायला आल्या तर घोळ होईल, म्हणून मी सांगितलं नाही सुरुवातीला. ते आमचे लाडके भाऊजी आहेत विशाल मनेरीकर, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, उल्का ताईंसाठी आणि विशाल दादांसाठी. आणि प्रथम क्रमांक घोषित करतो अर्थातच या पार्वती टेक्सटाईलचे मालक सन्मान्य सुदेश मुळीक आणि मनोजजी पारसेकर सर आपल्याला आपल्या शुभ हस्ते आपण ही पैठणी आणि प्रमाणपत्र बहाल करूया. आणि प्रथम क्रमांकावर राहिली या वर्षीची सार्वजनिक गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग यांची महापैठणी विजेती राहिली रिया साळसकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रिया ताईंसाठी. रिया साळसकर, त्यांचे मिस्टर जर असतील तर या आहेत. मिस्टर कुठे आहेत? साळकर कुठे आहेत? आहेत का साळकर? साळसकर की साळकर? साळसकर या ना. रिया साळसकर या. साळकर, रिया साळकर. रिया ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय बोलू? पिंपळेश्वर बचत गटच्या सर्व सदस्य जरा व्यासपीठावर या. पिंपळेश्वर बचत गटच्या सर्व सदस्य जरा या व्यासपीठावर. हो 2 मिनिटं तिथेच थांबा, नंतर या सांगतो.
कोणी जाऊ नका, कोणी जाऊ नका. आमच्या महिला ज्या आहेत स्पर्धक, कोणी जाऊ नका. ग्रुप फोटो होईल आणि त्यानंतर पुढचा एक प्रोटोकॉल आहे तो पार पाडावा लागतो. रेडी? ओके. आता साळकर साहेब हां, उचलून घ्या. आता तो मेन प्रोटोकॉल आहे, थोडंसं घ्या उचलून. बोल अंबे माते की. ही होती या वर्षीची महापैठणी विजेती. यानंतर मी विनंती करेन दैनिक कोकण सातचे वितरक अर्थातच अशफाक शेख यांनी कृपया व्यासपीठावर यावं. अशफाक शेख, आपल्याला विनंती येईल आपण व्यासपीठावर यावं. ओके. आता घे साईल. ही संपूर्ण ज्या पैठणी होत्या ती पार्वती टेक्सटाईलचे मालक युवा उद्योजक सुदेश मुळीक यांच्या वतीने सौजन्य केलं गेलं होतं. आकर्षक अशी पैठणी या वर्षीच्या तिन्ही पैठणी, महापैठणी, सेमी पैठणी आणि पैठणी, तिन्ही पैठणी ज्या आमच्या महिला भगिनींना मिळाल्या. पार्वती टेक्सटाईलचे मालक युवा उद्योजक सुदेश मुळीक यांच्याकडून या ठिकाणी मी विनंती करेन सन्मान्य संदीपजी देसाई आपल्याला आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करावेत. मॅडम ते बोलत होतात तुम्ही. पिंपळेश्वर बचत गटाचा इथे फोटो होईल, त्यांनी यायचं आहे. तत्पूर्वी हा आजचा जो सगळ्यात महत्त्वाचा अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला खेळ पैठणीचा. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या सगळ्या आमच्या मित्रपरिवाराने आम्हाला सहकार्य केलं, विशेषतः सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ, दोडामार्ग, त्याचबरोबर या ठिकाणी आत्ता जे आमचे मित्र उपस्थित आहेत ते सन्माननीय या मंडळाचे अध्यक्ष नितीनजी मणेरीकर, आमचे दुसरे मित्र मनोजी पारसेकर, सुदेशी मळीक. कारण सुदेशी मळीक यांनी आम्ही एक शब्द टाकला आणि लगेच आम्हाला संपूर्ण या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या पैठणी त्यांनी पुरस्कृत केलेल्या होत्या. बऱ्याच जणांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं. उद्योजक विवेकानंद नाईकजी, या नगराचे नगराध्यक्ष चेतनजी चव्हाण, त्याचबरोबर सुदेशी मळीक, मनोजी पारसेकर, गौरी पारसेकर मॅडम आणि या नगरातील सगळ्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांनीसुद्धा या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शविला. त्यामुळे हा कार्यक्रम आणि हा खेळ पैठणीचा जो कार्यक्रम आहे संपूर्ण जिल्हाभर आपण कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातच्या माध्यमातून करतोय, तो अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमच्या सहकारी आणि कोकणसात लाईव्हच्या संपादक सन्माननीय देवयानी ओरसकर, त्याचबरोबर आमचे मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत, आमचे वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, त्याचबरोबर विद्येश धुरी, अनिकेत नार्वेकर, साहिल बागवे, प्रसाद कदम, ही सगळी मंडळी आणि या मंडळाचे सगळे पदाधिकारी. ही जी सांस्कृतिक चळवळ आहे ही उभारणीसाठी हे आज जे मंडळ पुढे जातं, या ठिकाणी आज लहू मिरकर यांची सुद्धा आठवण करावीशी वाटते. त्याचबरोबर अनेकांचा या ठिकाणी या सांस्कृतिक चळवळीला हातभार लागलेला आणि हा सगळा डोलारा जो आहे तो नितीन मणेरीकर आणि त्यांची टीम आता पुढे घेऊन जात आहेत. नवरात्र उत्सव, गणपती उत्सव या सगळे सण साजरे होत असताना या ठिकाणी दीपावली शो टाईम सुद्धा मोठ्या पद्धतीने साजरा होतो. कोकणसात लाईव्ह या सगळ्या आणि दैनिक कोकणसात या सगळ्या टीमच्या सोबत नेहमीच राहील. आज या सगळ्या टीमने आम्हाला सहकार्य केलं, सगळ्या महिला भगिनींनी आम्हाला जे सहकार्य केलं, या सगळ्यांचं आणि पूर्ण टीम कोकणसातचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अशाच प्रकारे संपूर्ण जिल्हाभर ही जी खेळ पैठणीचा एक आम्ही महोत्सव दुर्गोत्सवामध्ये सुरू केलेला आहे, तो जिल्हाभरात हा असाच सुरू राहणार आहे. अगदी पुढचे संपूर्ण या नवरात्रीचे 9 दिवस होईपर्यंत आपण जे प्रेम देत आहे ते अशाच पद्धतीने देत राहा. नक्कीच अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम जे आहेत, कारण कोकणसात आणि कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून होत असतात अनेक उपक्रम, जे नुसतं बातमी देणं हे काम न करता बातमीच्या पलीकडे जाऊन सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम हे आम्ही मीडियाच्या माध्यमातून करत असतो. आपल्या सगळ्यांच्या या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद. ओके, चला, थँक्यू. बरं. तर साईल, तर असाच आणि एक कार्यक्रम घेऊन नवरात्र उत्सवामध्ये उद्या सुद्धा एका तालुक्यामध्ये आम्ही येतोय, अर्थातच वैभववाडी तालुक्यामध्ये असणार आहे उद्या. तर उत्स्फूर्तपणे असा सहभाग घ्या, प्रत्येक महिलांनी असा सहभाग घ्या आणि पैठणी जिंका. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे शुभेच्छा देत असताना
कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साद लाईव्ह, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण सादला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या येतोय तुमच्या वैभववाडी शहरामध्ये सायंकाळी 6 वाजता. तर खेळूया ना खेळ पैठणीचा आणि नक्कीच प्रत्येक महिला भगिनीने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि आनंद मिळवा. कारण हा खेळ म्हणजे स्पर्धा नाही, हा खेळ म्हणजे विरंगुळा आहे. आणि म्हणूनच खास महिला भगिनींसाठी दैनिक अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद आपल्यासाठी घेऊन आलाय हा खेळ पैठणीचा. उद्या येतोय आपल्या वैभववाडी शहरामध्ये. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44.